श्री कुलस्वामिनी रिअल इस्टेट महाराष्ट्र, गोवा, गुजरात येथे उपलब्ध. बंगला, हॉटेल, फ्लॅट, प्लांटेशन याकरिता लागणारी जमीन खरेदी विक्रीबाबत मार्गदर्शन. पत्ता B02 धैर्यशील प्राईड, तळमजला, कुडाळ. संपर्क 9146 35 53 33 किंवा 9422 43 48 34. एवढा निधी दिला होता आणि ही योजना 2016ला पूर्ण व्हायला पाहिजेत होती. ती का अपूर्ण राहिली? आणि आजही तो घुले म्हणून कॉन्ट्रॅक्टर होता, तो सोडून गेला. अशा कॉन्ट्रॅक्टरवर आपण कारवाई करणार का? दुसरा माझा प्रश्न आहे, अध्यक्ष महोदय, बाडापोखरण योजनेमधील जे 29 गावं आहेत, ह्या 29 गावामध्ये धाकटी डहाणू, चिंचणी, डेहणे, पळे, वाढवण ह्या सर्व गावांना, त्याचबरोबर तारापूरचा काही भाग आहे, ह्या भागांना नळातर्फे टाकीवर पाणी चढत नाही. ही गोष्ट खरी आहे का? आणि ह्या भागामध्ये पाणी पुरवठा होण्यासाठी जी 43 करोड 39 हजारची पाणी पुरवठा योजना आहे ती लागू करण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार? आणि ह्याच बरोबर ठक्करबाबा योजनेतून 2017-18 ह्या वर्षी सौर ऊर्जेवर आधारित नळ पाणी योजना अंमलात आली. मात्र गेल्या 3 वर्षापासून ही नळ पाणी योजना सुद्धा बारगळली आहे. हे खरे आहे का? आणि ह्याच्यावर जे अधिकारी आहेत ते का काम करत नाही? आणि ह्या आदिवासी बांधवांना, माझ्या बहुजन समाजांना जर पाण्यासाठी वणवण फिरावं लागत असेल आणि MMR रिजनला जर ते आमचं हक्काचं पाणी जर तुम्ही ते देत असाल तर हा तिकडच्या माझ्या डहाणू तालुक्यातील लोकांवर अन्याय आहे. ह्यासाठी मंत्री महोदय काय उपाय करणार? आणि माझा चौथा प्रश्न आहे, जी पाणी पुरवठा योजनेला आमच्या पूर्वेपर्यंत पाणी आलेलं आहे ते पश्चिमेला आणण्यासाठी रेल्वेची परमिशन मिळाली का? नसेल तर आपण काय प्रयत्न करणार? आणि पूर्वेचं पाणी बंदरपट्टीला आणण्यासाठी मंत्री महोदय प्रयत्न करणार का? या प्रश्नामध्ये जे प्रश्न विचारले ते या प्रश्नाला बिलकुल लागू नाही आहेत. पहिली गोष्ट म्हणजे फक्त दाभोण तालुका डहाणू या गावाचा पाण्याचा प्रश्न होता, पण ताईंनी पूर्ण मतदारसंघाचा या ठिकाणी विषय मांडलेला आहे. आणि 29 गावांच्या पाण्याची जी 43 कोटीची योजना आहे, असे 2च प्रश्न आपले याच्यामध्ये होते. पण आपण या ठिकाणी जो दाभोण गावाचा विषय आहे ताई, तर त्याच्यामध्ये 109 त्या गावाची लोकसंख्या आहे. त्या गावाची लोकसंख्या 109 आहे. तिथे 4 आपण हँडपंप केलेले, त्याच्यापैकी एक हँडपंप बंद आहे, 3 हँडपंप चालू आहे. आणि आपल्या म्हणण्याप्रमाणे तिथे पाणी टंचाई निश्चितपणाने होती. आणि त्याचा आपण जल जीवन मिशनमध्ये त्या गावाचा सुद्धा समावेश आता या ठिकाणी केलेला आहे. आणि बाडा पोखरणच्या बाबतीमध्ये आपण या ठिकाणी जी मागणी केलेली आहे त्याच्यामध्ये पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये आपण बैठक घेण्यात येईल आपल्या सूचनेनुसार. आणि 43 कोटींचा हा प्रश्न आणि 2016 सालचा आपला हा योजनेचा विषय. आतापर्यंत ती योजना पूर्ण झाली होती. नंतर त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरने हायगाई केली असेल तर त्याच्यावर कारवाई निश्चितपणाने केली जाईल. पण तरीसुद्धा त्याच्या पहिले आपल्याबरोबर बैठक घेऊन त्याच्यावर काय उपाययोजना करता येते का, किंवा नवीन त्या योजनामध्ये बंद पडून पुन्हा तिच्यावर रिइस्टिमेट करून या नवीन योजनेमध्ये त्याला समावेश करता येतो का, असे आपण 2 पर्याय त्या ठिकाणी पडताळून बघू. पण त्याच्यामध्ये पाण्याचा लोकांना पिण्याचा न्याय मिळेल याचा आपण मार्ग काढूया. सन्मान्य सदस्य शेळकेजी. अध्यक्ष महोदय, आता सन्मान्य सदस्य गुडगेताईंनी ज्या ठेकेदाराचा उल्लेख केला, घुले म्हणून कॉन्ट्रॅक्टर, त्यानंच माझ्या तळेगाव दाभाडे नगरपालिकेचं सुद्धा कॉन्ट्रॅक्ट घेतले आणि गेले 4 वर्षापासून तो कॉन्ट्रॅक्टर काम डिले करतोय. कामामध्ये क्वालिटी किंवा वेळेवरती कुठलंही काम अद्याप सुरू नाहीये. तर अशा ठेकेदारांच्या वारंवार तक्रारी येऊन सुद्धा ब्लॅकलिस्ट करून सुद्धा त्यांना परत ठेका मिळतो. ह्याच्या बाबतीत आपण मंत्री महोदयांनी व्यवस्थितपणाने आम्हाला माहिती द्यावी. दुसरा विषय, जल जीवन मिशन किंवा MGBच्या माध्यमातून काही योजना मंजूर झाल्या, त्यामध्ये माझ्या इथली पाटण प्रादेशिक योजना जवळपास 12-13 गावांची योजना आणि कामशेट खडकाळा या 2 योजना मंजूर झाल्या. 8 कोटी 12 कोटी 15 कोटीच्या योजना. परंतु या योजना करत असताना अध्यक्ष महोदय 50-50 कोटी रुपयाचं क्लब करून एकत्रित कुणाला फक्त ठराविक ठेकेदारांनाच काम केलं पाहिजे ह्या उद्देशानं हे सगळे कॉन्ट्रॅक्ट किंवा हे ठेके एकत्र केलेत का? वेगळे जर असते 8-8 12-12 कोटी रुपयाची कामं
तर ज्या ठेकेदाराची ऐपत आहे किंवा ज्याचं लायसन आहे त्याला ते काम मिळालं असतं. 3-4 वेळा रिकॉल होऊन सुद्धा अजून ठेकेदार मिळत नाहीये. तर अध्यक्ष महोदय, माझं मंत्री महोदयांना एवढंच विचारणं आहे की आपण जे क्लब केलेले 50-50 कोटी रुपयाची काम आहेत हे आपण पुन्हा एकदा आहे त्या पद्धतीने करणार का? दाभोण हा विषय होता डहाणू तालुक्यातला, पण त्याच्या स्कोपच्या बाहेर आदरणीय आमदार मोदयांनी या ठिकाणी प्रश्न विचारलाय. माझी विनंती आहे की सभागृहाची वेळ संपल्यानंतर आपण जर दालनात आलात तर आपण आजच्या आज तुमचा प्रश्न सोडूया. चला, नरेंद्र बोंडेकरजी. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी ह्या प्रश्नावरती एक कॉन्ट्रॅक्टरचं नाव घेतलं. अध्यक्ष महोदय, माझ्या सुद्धा मतदारसंघामध्ये त्यांच्या पाणी पुरवठा योजनेचा कॉन्ट्रॅक्ट दिला आहे. अध्यक्ष महोदय, त्याला जर बोललो तो मागच्या वेळेस ते अजितदादाचं नाव घ्यायचे, माझ्या अजितदादाशी संबंध आहे, नंतर मग पाणी पुरवठा मंत्री. अध्यक्ष महोदय, कॉन्ट्रॅक्टरला एवढं डोक्यावर जर चढवलं असेल तर पाणी पुरवठा योजना पूर्ण कशी होईल? अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आजच्या आज त्याला तात्काळ दाखवून. एक मिनिट. सन्मान्य मंत्री महोदय, या एका विशिष्ट कॉन्ट्रॅक्टर बद्दल 3 सदस्यांनी तक्रार केलेली आहे, 4 सदस्यांनी तक्रार केलेली आहे. आपण याची गांभीर्यपूर्वक दखल घेऊन कारवाई करा आणि जी कारवाई केली असेल त्याबद्दलची माहिती पटलावर ठेवा. या अध्यक्ष महोदय, या ज्या योजना आहेत, बहुतांशी योजना आहे, या 2014-2015 आता तो एक कॉन्ट्रॅक्टरांची नाव या ठिकाणी सन्माननीय सदस्य सांगतात. या काळामधले त्या योजना सुरू झाल्या नसल्या तर पूर्वीची सुद्धा जबाबदारी आता मी माझीच आहे, पण तक्रारीची नोंद निश्चितपणाने घ्या. निश्चितपणाने. चला, प्रश्न क्रमांक 46,821. हो. 21. प्रश्न क्रमांक 46,821. अध्यक्ष महाराज नाम पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन. अध्यक्ष महाराज, नाही, त्यांना प्रश्न क्रमांक 888 पुकारला गेला, ते छापल्याप्रमाणे म्हणले. अध्यक्ष महोदय, यवतमाळ जिल्ह्यातून महागाव तालुक्यातून एक तक्रार आलेली आहे की जो तांदूळ वितरित केला गेलेला आहे त्यामध्ये प्लास्टिकचा तांदूळ आहे. त्याचं उत्तर देताना ब चं उत्तर त्यांनी प्रश्नच उद्भवत नाही असं म्हटलेलं आहे. म्हणजे अशी तक्रार आली का आणि तो तांदळाचं सॅम्पल दिलं का, हो का नाही हे द्यायला पाहिजे होतं, पण तो प्रश्न वेगळा आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत विचारू इच्छितो मंत्री महोदयांना की एप्रिल 2022 रोजी केंद्र सरकारनं मध्यान्ह भोजन योजनेमध्ये फोर्टिफाईड तांदूळ वितरित करण्याचे आदेश काढले होते आणि त्याप्रमाणे 1% तांदळामध्ये फोर्टिफाईड तांदूळ हा कृत्रिम तांदूळ, ज्यामध्ये फोलिक ऍसिड, झिंक, आयर्न, विटॅमिन्स वगैरे असतात, असा तांदूळ मिसळण्याचे आदेश दिले होते. पण हा जो तांदूळ आहे हा पाण्यापेक्षा कमी वजनाचा असल्यामुळे हा पाण्यामध्ये फ्लोट करतो आणि त्यामुळे सहजगत्या प्लास्टिकचा तांदूळ असे गैरसमज होतो. अशा प्रकारच्या तक्रारी नगर, पालघर जिल्ह्यातूनही आल्या आहेत, फक्त यवतमाळमधून आल्या नाहीत. मंत्री महोदयांना माझा प्रश्न असा आहे की केंद्र सरकारने ज्या फोर्टिफाईड तांदळाबद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत त्याचा वापर महाराष्ट्रामध्ये कधीपासून सुरू झालेला आहे का नाही आणि कधीपासून झालेला आहे, आणि त्याबद्दल जो गैरसमज पसरलेले आहेत की हा प्लास्टिक आणि काहीतरी वेगळीच प्रकार आहे, भेसळ आहे, हा गैरसमज दूर करण्याकरता शासन काय प्रयत्न करणार आहे? अध्यक्ष महोदय, खरं तर टेंबी तालुका महागावची तक्रार आहे की मध्य भोजनामध्ये प्लॅस्टिकचा तांदूळ आढळून आल्याबाबत, तर हे खरे नाही. आताच सन्माननीय पृथ्वीराज बाबांनी उल्लेख केला की केंद्र शासनाकडून शैक्षणिक वर्ष 2021-22 पासून फोर्टिफाईड तांदूळ प्रथम पुरवठा केल्याच्या संदर्भात मध्ये सूचना आल्या. अध्यक्ष महोदय, जो तांदूळ या ठिकाणी आपण पाहतो की तांदूळाच्या मिलिंग आणि पॉलिशिंग प्रक्रियेमध्ये तांदळामधील नैसर्गिक विटॅमिन व मिनरल्स जे घटक नष्ट होतात
तर याची कमतरता भरून काढण्यासाठी या ठिकाणी हे तांदळाचे फोर्टिफिकेशन या ठिकाणी केल्या जात आहे. आणि अध्यक्ष महोदय, विद्यार्थ्यांच्या आहारामध्ये खऱ्या अर्थानं हे सूक्ष्म पोषण तत्वाची कमतरता भरून काढण्यासाठी केंद्र सरकारने सूचना दिलेल्या आहे. या तांदळाचे प्रमाण 1 किलोमध्ये 10 ग्रॅम या ठिकाणी आपण त्याच्यामध्ये मिसळतो आणि अशा पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं जेव्हा याचं वितरण सुरू झालं तर आदरणीय बाबा तुम्ही सांगितल्याप्रमाणे पूर्ण ज्या ज्या गावातून चर्चा व्हायला लागल्या की हा तांदूळ जो आहे तो पाण्यातून तरंगतो, हा प्लॅस्टिकचा तांदूळ आहे. परंतु ह्या बाबी लक्षात आल्यानंतर शिक्षणाधिकारी असेल किंवा शिक्षण उपसंचालक असेल यांच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातल्या शाळेला अशा पद्धतीच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत आणि बऱ्याच ठिकाणी शाळा समिती असेल किंवा पालकांचं या ठिकाणी समाधान झालेलं आहे. चौधरी साहेब क्रमांक 47 नाही मला पुकारू दे. एक मिनिट. प्रश्न क्रमांक 47,888. प्रश्न क्रमांक 47,888. मान्य अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, आदरणीय मंत्री महोदयांनी सांगितलंय की या संबंधीची शुल्क माफी देण्यात आलेली आहे. तर माझा पहिला प्रश्न असा आहे की शासनाकडे शुल्क माफीला पात्र असलेल्या विद्यार्थ्यांची संख्या उपलब्ध आहे का आणि ज्यांना शुल्क माफी मिळाली अशा विद्यार्थ्यांची संख्या काय, हा प्रश्न पहिला आहे. दुसरा प्रश्न असा आहे की महाविद्यालयांमध्ये जो प्रश्न प्राचार्यांनी जो प्रश्न निर्माण केला की या शुल्क माफीची प्रतिपूर्ती कोण करणार, शासन करणार की विद्यापीठ करणार, यासंबंधीची स्पष्टता नसल्यामुळे याची अंमलबजावणी झालेली नाही दुर्दैवाने अशी परिस्थिती आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थी या लाभापासून वंचित राहिलेले आहेत. मी शासनाचं खरं म्हटलं तर अध्यक्ष महोदय अभिनंदन करतो की एक लोकांच्या हिताच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा निर्णय आपण घेतलेला आहे. परंतु तो निर्णय प्रत्यक्षात अंमलबजावणी होत नाही आहे कारण याची स्पष्टता नाही की याची प्रतिपूर्ती कोण करणार आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय आपण उत्तर द्या. माननीय अध्यक्ष महोदय, अतिशय महत्त्वाचा प्रश्न असल्यामुळे मी शक्य असेल तर विनंती करेन की उत्तर आणि त्याच्यानंतर यांना प्रश्नाला वेळ द्यावा. एकूण 931 पदवी अभ्यासक्रम, 200 म्हणजे पदवी अभ्यासक्रमातले विद्यार्थी, 228 पदव्युत्तर अशी ही संख्या आहे आणि 2,76,84,222 अशी रक्कम वितरित झालेली आहे. पण जर आपल्याकडे अशा काही तक्रारी असतील तर त्या तक्रारींचा करू. आज ह्या निमित्ताने मी अध्यक्ष महोदय अशी घोषणा करतोय की कोविडमध्ये ज्यांचे आई वडील दोघेही गेलेले आहेत अशा विद्यार्थ्यांचा आता जो कोर्स आहे उत्तराचा तो तास पूर्ण संपलाय, परंतु हे उत्तर होईस तोपर्यंत आपण कंटिन्यू करू. नाही, उत्तर फक्त एवढ्या कोविडमध्ये प्रश्नाला उत्तर आई वडील continue करू. दोघेही गेले अशांचा आता जो कोर्स सुरू आहे, मग तो मेडिकल असो, इंजिनिअरिंग असो, कुठलाही असो, तो पूर्ण होईपर्यंतची फी ही सरकारच्या वतीने भरली जाईल. त्यासाठी दरवर्षी वेगळा निर्णय करण्याची आवश्यकता नाही. चौधरी सर एकच मिनिट. माझा पॉइंट ऑफ ऑर्डर असा आहे की आता नुकताच सुप्रीम कोर्टामध्ये काही गोष्टींची जी आहे सुनावणी झाली. ज्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपल्या सभागृहाशी जे आहे संबंधित आहेत. उदाहरणार्थ ओबीसीच्या संदर्भामध्ये काहीतरी निकाल सुप्रीम कोर्टानं दिलेला आहे. त्याचबरोबर 4 सदस्यीय प्रभाग याच्या बाबतीमध्ये सुद्धा सुप्रीम कोर्टाने काही निर्णय दिलेले आहेत. माझी आपणाद्वारे जे आहे शासनाला विनंती आहे की मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांनी येऊन या दोन्ही बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये जे काही घडलंय झालंय त्याचं विश्लेषणात्मक अशा तऱ्हेची माहिती जी आहे सभागृहाला ताबडतोब देणं हे गरजेचं आहे. कृपया आपण त्याप्रमाणे त्यांना तसे आदेश द्यावेत अशी मी आपल्याला विनंती करतो. जी माहिती सन्मान्य भुजबळ साहेबांनी सभागृहात मांडली आहे त्याचे तपास घेऊन योग्य ते निवेदन शासनाने करावं. चला चौधरी साहेब बोला.
2 वर्षाच्या कोरोनाच्या संकटानंतर यावर्षी दहीहंडी उत्सव प्रचंड उत्साहामध्ये आणि महाराष्ट्रात मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर साजरा केला गेला. अध्यक्ष महोदय, ह्या उत्सवामध्ये अनेक गोविंदा खाली पडून जखमी झालेत. त्यातले काही गोविंदा आजही रुग्णालयामध्ये ॲडमिट आहेत. माझ्या मतदारसंघातला कामगार सभासदन येथील एक 20 वर्षाचा तरुण प्रथमेश सावंत हा मणक्याची दुखापत होऊन गोविंदामध्ये पडला आणि मणक्याला दुखापत झाल्यामुळे तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि त्याचा कमरेखालील पूर्ण भाग हा निर्जीव झालेला आहे. अध्यक्ष महोदय, सरकारने जाहीर केलं की जे गंभीर दुखापती गोविंदांना होईल त्यांना 5 लाख रुपये ही तातडीची मदत दिली जाईल, परंतु आजपर्यंत अशा गोविंदांना मदत दिली गेलेली नाही. माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की हे जे अति गंभीर जखमी झालेले गोविंदाच्या रुग्णालयामध्ये ट्रीटमेंट घेतात यांना तातडीने मदत आपण पोचवावी. जी जाहीर केलेली मदत आहे ती कशी देता येईल ती पाहावी आणि त्याचबरोबर काही गोविंदांना खाजगी रुग्णालयामध्ये ट्रीटमेंट घेणं अत्यंत आवश्यक आहे अशी परिस्थिती आहे. अशा गोविंदांना देखील आपण खाजगी रुग्णालयातला खर्च सरकार करेल का याचा एकदा खुलासा सरकारने करावा. सामान्य सदस्यांनी दिलेल्या माहितीची नोंद घेऊन शासनाने यावरती उचित कारवाई करावी. चला पुढे. प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे. आपण विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देईस तोपर्यंत आपण वेळ वाढवली. आता परत उपप्रश्न विचारता येणार नाही, तास संपलेला आहे. दादा बोला. अध्यक्ष महोदय, मला जरा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन उपस्थित करायचं आहे. काय झालं अध्यक्ष महोदय, आमच्या ग्रामीण भागामध्ये काम करत असणाऱ्या आमच्या सगळ्याच आमदारांच्या दृष्टीने हा प्रश्न महत्त्वाचा आहे. पीक विमा योजनेचा लाभ मिळवण्यासाठी शेतकरी हवामान विषयक आकडेवारीचा अभ्यास करत असतात. मात्र गेल्या महिन्यापासून म्हणजे 15 जुलै 2022 राज्य शासनाने सरकारी संकेतस्थळावर पावसाची माहिती देणं संशयास्पदरित्या बंद केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळं विमा कंपनी आणि सरकार म्हणजे सरकारने ते का केलं, विमा कंपन्यांना ह्याचा फायदा होतोय, त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं अध्यक्ष महोदय ह्याच्यात खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. आता इथं कृषी मंत्री नाही आहेत, परंतु ज्येष्ठ मंत्री चंद्रकांत दादा पाटील आहेत. मला दादा आपल्या लक्षात आणून द्यायचं आहे की या संदर्भामध्ये पावसाची माहिती स्कायमेट, जिल्हा अधीक्षक कृषी कार्यालय आणि विमा कंपनी यांना दिली जाते. ते सध्या जे काही बंद झालेलं आहे ते अतिशय शेतकऱ्यांच्या दृष्टीने अन्यायकारक आहे आणि म्हणून सरकारने ह्याच्यामध्ये तातडीनं लक्ष घालावं. आणि जे काही झालेलं आहे म्हणजे ह्याच्या मोठ्या बातम्या पण आल्या, पावसाची आकडेवारी शेतकऱ्यांच्यासाठी बंद वगैरे, ती मी तो आपल्याला कागद देतो किंवा संबंधितांना ते देऊ, आपण द्या आणि त्याच्याबद्दलची माहिती घ्या, सभागृहातला त्याची माहिती द्या. अध्यक्ष महोदय, दुसरा एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन असा आहे की अमरावती जिल्ह्यामध्ये काळा खडक आणि जनुना येथे मेंढपाळांच्या हजाराहून अधिक मेंढ्यांचा रोगामुळे मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. अध्यक्ष महोदय, असं राज्यामध्ये कधी घडलं नव्हतं. आतापर्यंत 1000हून अधिक मेंढ्यांचा मृत्यू झालाय. मात्र मेंढ्यांचं हे मृत्यूचं नेमक्या कोणत्या रोगामुळे होत आहे याबाबत अजून देखील राज्य सरकारच्या पशुसंवर्धन विभागाने जाहीर केलेलं नाही आणि अजूनही तेथील मेंढ्यांच्यावर प्राथमिक स्वरूपाचे उपचार त्या ठिकाणी होत आहेत. अध्यक्ष महोदय, या घटनेची सरकारने अतिशय गंभीरतेनं दखल घेऊन पावलं उचलली पाहिजे. कारण तो शेतकरी हवालदिल झाला, त्या शेतकऱ्यांना भीती अशी वाटते की बाबा हा जर आजार गंभीर असेल तर हा अमरावतीतनं आणखीन आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रात इतर भागामध्ये पसरून तिथल्याही मेंढ्या त्याच्यामध्ये दुर्दैवी त्यांचा मृत्यू होईल का, म्हणून या दोन्ही कामामध्ये सरकारने लक्ष द्यावं अशी माझी विनंती. सामान्य विरोधी पक्ष नेत्यांनी जी माहिती सभागृहासमोर मांडली आहे त्याची सखोल चौकशी करून योग्य उपाययोजना करण्यात यावी. लिंग कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. उपमुख्यमंत्री. माननीय अध्यक्ष महोदय, आपल्या अनुमतीने पंढरपूर मंदिर अधिनियम 1973च्या नियम 49च्या पोटनियम 1 व 2 अन्वये श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर यांचे सन 2020-2021 या आर्थिक वर्षाचा लेखापरीक्षण अहवाल व त्यावरील अनुपालन अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. वस्त्रोद्योग मंत्री.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395च्या पोट कलम 1 मधील खंड ब अन्वये महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळ मर्यादित नागपूर यांचा सन 2020-2021 या वर्षाचा 50वा वार्षिक अहवाल आणि वित्तीय पत्रके सभागृहासमोर ठेवतो. अहवाल आणि वितरित पत्रके सभागृहासमोर ठेवण्यात आली. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. उद्योग मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395च्या पोट कलम 1 मधील खंड ब अन्वये पश्चिम महाराष्ट्र विकास महामंडळ मर्यादित पुणे यांचा सन 2020-21चा 50वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395च्या पोट कलम 1 मधील खंड ब अन्वये कोकण विकास महामंडळ मर्यादित मुंबई यांचा सन 2021चा 50वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. महिला व बालविकास मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 394च्या पोट कलम 2 अन्वये महिला आर्थिक विकास महामंडळ यांचा सन 2020-2021चा 46वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. आज सोमवार दिनांक 22 ऑगस्ट 2022 रोजी स्थगन प्रस्तावाच्या एकूण 4 सूचना प्राप्त झाल्या आहेत. आज सन 2022-23 च्या पुरवणी मागण्यांवर सभागृहात चर्चा व मतदान पहिला दिवस असल्यामुळे महाराष्ट्र विधानसभा नियम 260 सबक्लॉज 5 अन्वये स्थगन प्रस्ताव घेता येणार नाही. तर सर्व प्रश्नांची मी दालनात अनुमती नाकारली आहे. परंतु श्री बाळासाहेब थोरात विधानसभा सदस्य यांनी मुंबईच्या वाहतूक पोलिसांच्या नियंत्रण कक्षाच्या व्हॉट्सॲप क्रमांकावर पुन्हा 2611 करू असा धमकीचा आलेला संदेश या विषयावर स्थगन प्रस्तावाची सूचना दिलेली असून विषयाचे गांभीर्य लक्षात घेता शासनाने याबाबत निवेदन करावे असे मी निर्देश देत आहे. चला घ्या पुढे. मी पण एक स्थगन दिलेला होता. आपण दालनात नाकारला, तो आपला अधिकार आहे. परंतु राज्याचे विधिमंडळाचे नेते मुख्यमंत्री महोदय इथं सभागृहात आहे. मुख्यमंत्री महोदय, मला एक गोष्ट आपल्या लक्षात आणून द्यायची आहे. अधिवेशन आपलं 17 तारखेला सुरू झालं आणि 18 तारखेला बारामतीमध्ये एक शशिकांत नानासाहेब कारंडे हे त्याच्या स्वतःच्या मुलीला शाळेतून घरी आणण्याच्या करता गेले होते आणि तिथं 2-3 लहान म्हणजे अल्पवयीन मुलांनी त्यांना डोक्यावर आणि मानेवर धारदार हत्यारांनी वार केले आणि त्याचा खून केला. ते धारवळत पडले. त्यांची मुलगी तिथंच शाळेतनं त्यांच्याजवळ जात असताना हे सगळं घडलं. अध्यक्ष महोदय, हे इतकं भयानक आहे. मुख्यमंत्री महोदय, ही गोष्ट गांभीर्याने घेतली पाहिजे. त्याचं कारण असं आहे की हे ज्या काही घटना घडत आहेत ह्याच्यामध्ये ह्याच मुलांनी पहिल्यांदा एक अशाच प्रकारे मुलीला एकदा त्रास दिलेला होता. तर तो अल्पवयीन आहे, 17 वर्षाच्या आतमध्ये आहे, म्हणून पोलिसांनी त्याला नुसतं बोलवलं आणि त्याच्यामध्ये जो काही वाद झालेला होता त्याच्या संदर्भात त्याला बाल न्यायालयाच्या पुढे हजर केलं आणि बाल न्यायालयाने देखील त्याला सोडून दिलं. अध्यक्ष महोदय, ते सोडून दिल्यावर त्या ज्याचा खून झालेला आहे त्या माणसांनी त्या व्यक्तींनी ह्या मुलाला समजून सांगितलं की बाबा रे असं करू नको. परंतु त्यांनी नंतरच्या काळामध्ये पुन्हा काही घडलं आणि त्याने डायरेक्ट त्या व्यक्तीचा खून केलाय. अध्यक्ष महोदय, त्याच्यात खोलात गेल्यानंतर असं लक्षात आलं की अलीकडच्या काळामध्ये ह्या अल्पवयीन मुलांच्या मध्ये संपूर्ण महाराष्ट्रात मुख्यमंत्री महोदय हे संघर्ष होत आहेत. हे हत्येपूर्वी व्हॉट्सॲप सोशल मीडियात मुख्य आरोपीनं घाव मेरा घेरा है, अगला नंबर 13 है असं स्टेटस ठेवून सदरची हत्या घडवलेली होती आणि संपूर्ण महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अल्पवयीन मुलं घरात असतात आणि घरातले कर्ते आणि मार्गदर्शक करणारी व्यक्ती नसल्यानं माहिती मिळाली की बाबा सोशल मीडियाचा वाढता दुष्परिणाम आणि यात व्हॉट्सॲपवरती स्टेटस ठेवणं, इंस्टाग्राम,
फेसबुक इत्यादी सोशल मीडियाचा वापर वाढल्याने समाजातील अल्पवयीन मुलांच्या मध्ये प्रभाव वाढल्याचे दिसून येतं. अध्यक्ष महोदय, ही वस्तुस्थिती आहे. त्याकरता मुख्यमंत्री महोदय कदाचित अल्पवयीन मुलांनी देखील गुन्हा केला तर त्याच्याबद्दल काही कडक ॲक्शन त्यांना सोडून देणं किंवा बालगृहामध्ये पाठवणं हे न करता ह्याच्याबद्दल काही कडक ॲक्शन घ्यावी लागेल. नाहीतर हे लहान मुलं आहेत करतायत हे दुर्लक्ष केल्यानंतर अतिशय मोठ्या प्रमाणावर समाजामध्ये एक वेगळी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होईल. आणि तीच घटना आमच्या बारामतीमध्ये 18 तारखेला घडलेली आहे. त्याचं गांभीर्य कृपया आपण लक्षामध्ये घ्यावं आणि त्याच्याबद्दल शासनाने काही ना काही उपाययोजना करावी अशी माझी विनंती. अध्यक्ष महाराज, ज्या स्थगांचा उल्लेख आपण मगाशी केला की आपल्या ट्रॅफिक पोलिसांच्या व्हॉट्सअपला आतंकवाद्यांचं व्हॉट्सअप येणं, धमकी देणं. अध्यक्ष महाराज, परवा रायगडमध्ये सुद्धा जे स्फोटक AK-47 अशा पद्धतीच्या एक भरकटलेल्या नावेमध्ये ते मिळालं आणि त्याचं माननीय उपमुख्यमंत्र्यांनी निवेदन पण सभागृहात केलं. अध्यक्ष महोदय, आज पुरवणी मागणीवर चर्चा आहे आणि म्हणून आपण हा स्थगन नाकारला. अध्यक्ष महाराज, मुंबईनं 26-11 असतील की अनेक घटना मुंबईनं आणि महाराष्ट्राने सोसल्यात. अध्यक्ष महाराज, अनेकांचा जीव आपण त्याच्यात गमावलेला आहे. अध्यक्ष महाराज, आणि म्हणून अध्यक्ष महाराज, या महत्त्वपूर्ण विषयावर गांभीर्यानं माझं एवढंच तुम्हाला याच्या माध्यमातून सरकारला सांगायचं. अध्यक्ष महाराज, याला भरकटलेली नाव असं म्हणून सांगितलं तर अध्यक्ष महाराज, आमच्या सीमा सुरक्षा काय करतात? मग केंद्र सरकारचे असतील की राज्य सरकारचे असतील. अध्यक्ष महोदय, ते भरकटलेली नाव कुठल्या तरी देशातून आपल्या देशात आली म्हणजे काही ना काही त्याच्यामध्ये काळं आहे. अध्यक्ष महाराज, आणि आता आमच्या ट्रॅफिक पोलिसांना आतंकवाद्यांचं व्हॉट्सअप येणं, धमकी येणं ही एक गंभीर बाब आहे. अध्यक्ष महाराज, माझी आपल्याला एवढीच नम्र विनंती आहे. अध्यक्ष महाराज, कामकाजाप्रमाणे आपण जो निर्णय दिला त्याला आम्ही त्याला समर्थन करतो. अध्यक्ष महाराज, पण या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष करता कामा नये. शासनाने निवेदन करावं असे निर्देश दिलेले आहेत. अध्यक्ष महाराज, त्या दिवसाचं निवेदन आपण पाहिलं असेल. अध्यक्ष महाराज, त्याच्या निवेदनानं बोलता आलं नाही आपल्याला. अध्यक्ष महाराज, मूळ मुद्दा असा आहे की ती भरकटलेली नाव कशी आली त्याच्याबद्दलची भूमिका मांडली गेली नाही. अध्यक्ष महाराज, आपल्याजवळ कोस्टल जे आहेत, मग केंद्र सरकारचे असतील राज्याचे असतील, त्याच्या सीमा ठरलेल्या आहेत. अध्यक्ष महाराज, एवढ्या दुरून नाव येणं, पाकिस्तानवरून मागच्या काळात आलेली नाव आणि इथं झालेले बॉम्बस्फोट हे आम्हाला विसरता येणार नाही. अध्यक्ष महाराज, अजूनही त्या जखमा ओल्या आहेत. अध्यक्ष महाराज, आणि म्हणून शासनाने त्या निवेदन करत असताना त्याच्यातलं गांभीर्य हे थातुरमुतर न मांडता अध्यक्ष महाराज, त्याला गांभीर्य घेऊनच या पद्धतीची ऍक्शन आम्ही काय करणार आहोत आणि आमची काय तयारी आहे ही भूमिका या ठिकाणी मांडावी. अध्यक्ष महाराज, चला घोषणा. निर्देशानुसार सर्व सन्मान्य सदस्यांना कळविण्यात येते की महाराष्ट्र विधिमंडळाचे मान्य सदस्य यांच्या वाहन चालकांना आपत्कालीन परिस्थितीमध्ये द्यायची दक्षता तसेच रस्त्यावरील सुरक्षा या संदर्भात प्रशिक्षण देणे आवश्यक असून यासाठी परिवहन विभागाने पुढाकार घेऊन परिवहन आयुक्त कार्यालयाच्या रस्ता सुरक्षा कक्षामार्फत विद्यमान मान्य सदस्य यांचे वाहन चालकांसाठी बुधवार दिनांक 24 ऑगस्ट 2022 रोजी सकाळी 10 ते दुपारी 1 या वेळेत यशवंतराव चव्हाण सभागृह नरिमन पॉइंट मुंबई येथे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले आहे. सर्व मान्य सदस्यांना विनंती करण्यात येते की सदर प्रशिक्षणाचे गांभीर्य व निकड लक्षात घेता आपण आपल्या स्तरावरून आपल्या वाहन चालकांना सदर प्रशिक्षणास उपस्थित राहण्यासोबत बाबत सूचित करावे. चला शासकीय विधेयके सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 20 2 नंबर CM विधेयक क्रमांक 20 घेतोय आपण. 20. अध्यक्ष महोदय, सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 20 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायत औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक 2022 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतोय. प्रस्ताव असा आहे की
सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 20 नगर परिषद महाराष्ट्र नगर थेट परिषदा नगराध्यक्ष. नगर पंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक 2022 विचारात घेण्यात यावे. नाही, थेट नगराध्यक्ष पदाची नाही आता ते बदललंय ना हो मध्ये. हो हो बोला बोला थांबा त्यांचं होऊ दे ते. हो हो मंत्री महोदय आपण बिलाची माहिती देणार सन्माननीय मुख्यमंत्री. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती औद्योगिक नगरी अधिनियमामध्ये सुधारणा करून नगर परिषदा व नगरपंचायतीच्या अध्यक्षांची निवड ही निर्वाचित नगरसेवकांमधून घेण्याबाबतची तरतूद यापूर्वी होती. थेट आणि आताही आपण जी थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक व्हावी अशा प्रकारचे हे विधेयक आहे आणि त्यामुळे अध्यक्षांची निवड ही निर्वाचित नगरसेवकांमधून करण्यात येत होती. तथापि अनेक नगर परिषदा व नगरपंचायतीमध्ये नगरसेवक व अध्यक्ष माहीत आहे ना नगर. अरे बाबा ऐका तरी, तुम्ही बदललं होतं, आपण आता परत सुधारणा करतोय. नगर अध्यक्ष यामध्ये 20 संवाद म्हणजे 20 संवाद होता. उत्तरदायित्वाच्या अभावामुळे कामावर त्याचा परिणाम होत होता. या सगळ्या गोष्टींमुळे त्याला काम करता यावं, त्या नगरपालिका हद्दीमध्ये लोकांना मूलभूत सोयी सुविधा देता याव्यात, कधी उठून त्याच्यावर अविश्वास दाखल करून त्याला काढण्याची जी प्रक्रिया होती त्यामुळे दबावाखाली काही गोष्टी होत होत्या आणि म्हणून यामध्ये उत्तरदायित्वाच्या अभावामुळे विकास कामे प्रलंबित राहून समतोल विकासामध्ये बाधा येत होती आणि त्यामुळे या उत्तरदायित्वाची सुनिश्चिती आणि विकास कामांना गती देण्याच्या उद्देशाने अध्यक्षांची निवड ही थेट जनतेमधून आव्हाड साहेब थेट जनतेमधून झाली तर पारदर्शकता येणार. त्याच्यामध्ये जनता जनार्दनामधून आल्यानंतर तो माणूस पण तसाच आहे ना. सर्व लोकांना तुमची प्रशंसा केली आहे, नाव घेतलं नाहीये. बसा. नाही याच्यामध्ये एक आहे 2.5 वर्षाचा कालावधी तो 5 वर्ष करण्यात यावा. 2.5 वर्षाचा कालावधी पूर्वी होता आणि त्यानंतर जे 1 वर्षामध्ये अविश्वास दाखल करण्याची तरतूद होती ती आपण 2.5 वर्षाची तरतूद करावी अशी. हे लोकांसाठी आहे. हो ते त्यांचं झाल्यावर देतो तुम्हाला. मध्ये विकेंद्रीकरण करणं हे खूप महत्वाचं असतं. पण साधारणतः एकनाथ शिंदे साहेब आपण मुख्यमंत्री महोदय आहात, आपण जेव्हा नगरविकास मंत्री होतात मागच्या 2.5 वर्षापूर्वी तेव्हा पण हाच प्रस्ताव आपण आणला होता. तो जो गव्हर्नमेंट कॉन्स्टंट असतं, माणसं बदलत असतात, पण तुम्ही तिथेच आहात, नगरविकास मंत्र्यातच आहात आणि 2.5 वर्षात निर्णयच बदलतात. त्याचं काही सबळ कारण आहे का? काय सबळ कारण आहे? बसा बसा, सन्मान्य मुख्यमंत्री बोलतायत. बसा. तो जो निर्णय घेतला होता तो अख्ख्या मंत्रिमंडळाने घेतला होता. नगर विकास विभागाच्या एकट्या मंत्र्यांनी घेतला नव्हता. सन्मान्य विरोधी पक्ष नेते, सन्मान्य विरोधी पक्ष नेते, तुम्हाला सगळ्यांना बोलता येईल ना? सगळ्यांना बोलता येईल. हो मंत्रिमंडळामध्ये डिपार्टमेंटचे मंत्री मांडत असतात आणि त्याच्यानंतर मला वाटतं बिलावरती चर्चा नाही एक मिनिट बिलावरती चर्चा होत आहे. सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी बिलावरती माहिती दिलेली आहे. आपण एक एक करून बिलावरती बोला ना, काय हरकत नाही. सन्मान्य विरोधी पक्ष नेते बोलतायत का? आपण चर्चा तर नव्हती का? भुजबळ साहेब आपण ज्या वेळेला बोलणार उभं राहणार त्यावेळेला बोला. पॉइंट ऑफ ऑर्डर आहे अध्यक्ष महोदय. माझा पॉइंट ऑफ ऑर्डर आहे की एक टर्म आहे, त्या टर्म मध्ये एक सभासद एक मंत्री आपल्याच भाषणाचं कॉन्ट्राडिक्शन त्याच टर्म मध्ये करू शकतात का? हा माझा पॉइंट ऑफ. सन्मान्य जयंत पाटील साहेब, आपण जो हरकतीचा मुद्दा पॉइंट ऑफ ऑर्डर नाही संपलेलं नाही, त्यामुळे मंत्रिमंडळामध्ये नगर विकास मंत्री म्हणून प्रस्ताव सन्माननीय एकनाथ
शिंदे साहेबांनी त्यावेळी आणला. ते आमच्या शेजारीच बसायचे. त्यावेळी त्यांचा एवढा प्रचंड उत्साह होता की हे बंद केलं पाहिजे, हे चुकीचं आहे. त्यांची जी वकिली आहे ती त्यांनी एवढी उत्तम केली की आम्ही त्यांना भारीत इम्प्रेस होऊन आम्ही म्हटलं साहेब तुम्ही म्हणताय ते मान्य. म्हणून त्यांनी मांडलेला प्रस्ताव मंत्रिमंडळाने मान्य केला. सभागृहात त्यांनी त्याची वकिली केली. अत्यंत उत्तम भाषण केलं. देवेंद्र फडणवीस साहेबांना देखील त्याचं उत्तर देता आलं नाही. आज साईड चेंज झाली. आज ते पुन्हा सांगतायत की ते बरोबर नाही. एका 5 वर्षाच्या टर्म मध्ये एक सन्माननीय सदस्य आपले 2 मिनिटं एक सन्माननीय सदस्य आपल्या म्हणण्याचं कॉन्ट्राडिक्शन करू शकतात का? ठीक आहे, तुमचा मुद्दा आणि समजला. दुसरा अध्यक्ष महोदय, सन्मान्य जयंत पाटील साहेब, तुमचा मुद्दा समजला आहे. contradiction करू शकतात का? आणि मागच्या वेळी जे भाषण आणि जे विचार त्यांनी मांडले त्याला ते आज विरोध कसा करणार याची आम्हाला माहिती सन्मान्य पाहिजे. जयंत पाटील साहेब, आपला मुद्दा समजलेला आहे. मंत्री महोदय याचं उत्तर देतीलच, परंतु पार्लमेंटरी डेमोक्रेसी, संसदीय लोकशाही ज्या वेळेला आपण एखादा निर्णय घेतो त्यावेळेला संविधानाने जी तरतूद दिली आहे हे कलेक्टिव्ह विजडम मध्ये आणि कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटीच्या प्रिन्सिपलवरती मंत्रिमंडळ काम करत असतं. त्यामुळे बसा आता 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 आवाज साहेब तुम्ही बोललात, आम्हाला तर मुभा द्या थोडी बोलायची, थोडी. त्यामुळे त्यामुळे मला वाटतं या प्रश्नावरती अधिक चर्चा न कर, या विषयावरती अधिक चर्चा न करता बिलच्या मेरिट्सवरती आपण बोलूया आणि पुढे जाऊया. सन्मान्य विरोधी पक्षनेते उत्तर देतील. सन्मान्य विरोधी पक्षनेते, कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी. महोदय, सन 2022 विधानसभा विधेयक क्रमांक 20 महाराष्ट्र नगर परिषद नगर पंचायती व औद्योगिक नागरी सुधारणा विधेयक 2022. अध्यक्ष महोदय, सभागृहाने एक गोष्ट लक्षात घ्यावी की हे बिल जरूर राज्याच्या मुख्यमंत्री आणि नगरविकास खात्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे त्या एकनाथराव शिंदे साहेबांनी मांडलेलं आहे. पण मागचा जर इतिहास बघितला तर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा 1974 साली थेट नगराध्यक्षाच्या निवडणुकीच्या बद्दलचं बिल त्यावेळेस सभागृहात आलेलं होतं. सभागृहामध्ये मंजूर लोकशाही पद्धतीनं झालेलं होतं. परंतु नंतरच्या काळातला अनुभव लक्षामध्ये घेता पुन्हा त्यावेळेस साधारण काँग्रेसचंच राजवट होती, काँग्रेसचेच सरकार असायची आणि त्याच्यानंतर ते पुन्हा मागे घेण्यात आलं. त्याच्यानंतर पुन्हा 1985-86 मध्ये नगरसेवकांच्यातनं नगराध्यक्षाची निवडणूक ही सुरू झाली. त्याचं कारण पहिलं काही वर्षाचा अनुभव हा फार काही चांगला पाहायला मिळाला नाही आणि म्हणून अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये बदल करण्यात आला. त्याच्यानंतरच्या काळामध्ये 2001 मध्ये पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय विलासराव देशमुख साहेब असताना अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आला आणि थेट नगराध्यक्षाची निवडणूक ही जनतेतनं केली. पुन्हा 2006 साली माझ्या माहितीप्रमाणे मुख्यमंत्री विलासरावजी देशमुखच होते आणि त्यांनी नगरसेवकांच्यामधनं नगराध्यक्षाची निवड करण्याच्या बद्दलचा पुन्हा बिल आणलं आणि ते सभागृहाने मंजूर केलं. अशा प्रकारे ह्या घटना घडलेल्या आहेत. 2016ला पुन्हा देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी पुन्हा अशाच पद्धतीनं थेट नगराध्यक्षाच्या निवडणुकीचं बिल आणलं आणि ते मंजूर करण्यात आलं. आणि 2020 मध्ये उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते, नगरविकास मंत्री एकनाथराव शिंदे साहेब होते, त्यावेळेस नगरसेवकांच्यातनं नगराध्यक्षाची निवड करण्याच्या बद्दलचं बिल आणलं. अध्यक्ष महोदय, राजकीय जीवनामध्ये काम करत असताना वेगवेगळ्या विचारांची सरकार येत असतात, जात असतात, हा लोकशाहीचा भाग आहे. परंतु आपण संविधानानं बांधलो गेलेलो आहे. संविधानाचा आदर आपण सगळ्यांनी केला पाहिजे आणि त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर ज्या ज्या वेळेस अशा प्रकारच्या काही घटना दुरुस्ती झाल्या त्याही संदर्भामध्ये जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून मताचा अधिकार प्रत्येक माणसाला, प्रत्येक भारतीयाला, संज्ञान असणाऱ्याला दिलेला आहे, तशा प्रकारे त्यांना देखील लोकशाही पद्धतीनं
पुढच्या गोष्टी व्हाव्यात अशी त्याच्या पाठीमागची धारणा आहे. परंतु अध्यक्ष महोदय, आता डायरेक्ट लोकांच्यातनं नगराध्यक्ष करत असताना आम्ही पण 30-32 वर्ष लोकांच्या मध्ये प्रतिनिधित्व करतोय. काही मतदारसंघातनं आम्ही लोक निवडून येतोय आणि आम्ही पण पाहतोय ह्याचे काय परिणाम होतात. अध्यक्ष महोदय, आता शेड्यूल ट्राईबचा, शेड्यूल कास्टचा आणि ओबीसीचा अशा प्रकारे वेगवेगळ्या घटकांना ओपन कॅटेगरीतल्या त्यांना आरक्षण पडल्यानंतर तिथं निवडून येता येतं. आता निवडणूक होत असताना ही जसं ग्रामपंचायतीच्या निवडणुका पक्षीय चिन्हावर होत नाही, तशा मात्र नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषदा अ वर्ग, ब वर्ग, क वर्ग, ड वर्ग सगळ्या राजकीय पक्षाच्या सिम्बॉलवर निवडणुका त्या ठिकाणी होतात. आता हे बिल आणण्यापाठीमागचं कारण खरं तर एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री त्यांच्या परीनं त्यांचं समर्थन करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतील. पण अध्यक्ष महोदय, गरीब वर्गातला एखादी व्यक्ती असेल तर जर एखाद्या ठिकाणी 32ची बॉडी असेल, 21ची बॉडी असेल, 17ची बॉडी असेल किंवा 40ची असेल, 42ची असेल, काही असेल आणि तिथं आरक्षण जर ओबीसीचं निघालं तर त्या अनेक नगरसेवकांच्या मधनं जो ओबीसी निवडून आलेला आहे त्याच्यातला तो नगराध्यक्ष होऊ शकतो. अध्यक्ष महोदय, त्या नगरपालिकेमध्ये जर असं डायरेक्ट नगराध्यक्षाची निवडणूक म्हटलं तर ज्यांच्याकडे आर्थिक पाठबळ आहे, पैसा आहे, मनी पॉवर आहे, मसल पॉवर आहे, काही जण गुंड प्रवृत्तीचे पण लोक समाजामध्ये असतात. अध्यक्ष महोदय, आपण पण पाहतो तशा प्रकारची प्रवृत्ती वाढीला लागेल आणि अशा प्रकारच्या विकृती ह्या दादागिरी करून तिथं दहशत माजून निवडून येण्याचा प्रयत्न करतील. अध्यक्ष महोदय, हे अतिशय लोकशाहीला घातक आहे. खरं तर मुख्यमंत्री महोदय, आपण एक तर हे बिल मागं घ्या, आपल्याला ते शक्य नसेल तर ते जॉईंट सिलेक्ट समितीकडे पाठवा. काही वरच्या सभागृहातले, काही खालच्या सभागृहातले जे काही नगरपालिकेशी संबंधित असणारे दोन्ही बाजूचे सन्माननीय सदस्य हे त्याच्यामध्ये अभ्यास करतील आणि नंतर ते बिल त्याच्यामध्ये आणण्याचा बद्दल ते योग्य का अयोग्य याबद्दलचा विचार होईल. अध्यक्ष महोदय, काही ठिकाणी तर पाठीमागच्या काळामध्ये असं झालं, मी लातूरचं उदाहरण देतो. वाघमारे साहेब त्यावेळेस तिथं, जनार्दन वाघमारे साहेब नंतर ते खासदार झाले, परंतु ते नगराध्यक्ष म्हणून डायरेक्ट जनतेतनं निवडून आले. ते आले राष्ट्रवादीच्या चिन्हावर, घड्याळावर, आणि तिथली खालची बॉडी ही लातूर विलासराव देशमुख साहेबांचा मतदारसंघ, त्यांचा जिल्हा, मेजॉरिटी नगरसेवक खऱ्या अर्थाने त्या शहराचा सर्वांगीण विकास होण्याच्या ऐवजी एखादा निर्णय नगराध्यक्षाला घ्यावासा वाटला तर बाकीची बॉडी तिथं बहुमतांनी त्याला विरोध करायची. बऱ्याच अडचणी आल्या आणि ह्याचा अनुभव त्यावेळेसचे मुख्यमंत्री आणि नेते महाराष्ट्राचे विलासराव देशमुख साहेबांनी घेतला आणि नंतर त्यांनी त्याच्यामध्ये बदल केला. अध्यक्ष महोदय, कुठेतरी असं नगराध्यक्षाची डायरेक्ट निवडणूक केल्यानंतर आपल्या स्वतःच्या पक्षाला फायदा होतो अशा पद्धतीनं कुणी लोकशाहीमध्ये पाहता कामा नये. शेवटी त्या शहराचं भलं कशातनं होणार आहे, त्या शहराचा सर्वांगीण विकास कशातनं होणार आहे, त्याच्यातले प्रश्न कसे सुटणार आहेत याकरता प्राधान्य दिलं पाहिजे. मुख्यमंत्री महोदय, तुम्ही जर अशा पद्धतीनं डायरेक्ट नगराध्यक्ष जनतेतनं करायचा म्हणताय, मग डायरेक्ट मुख्यमंत्री देखील जनतेतनं करा ना. मुख्यमंत्री जनतेतनं केला असता तर तेही चाललं असतं. तुम्ही तुमच्या हातामध्ये आहे ते वेगळं करणार आणि इथं मात्र मुख्यमंत्री पद घेत असताना त्याच्यातून आपण सुरुवातीला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांना केलं. काय तुमच्या मनात आलं कुणास ठाऊक, तुम्ही घेऊन गेला 20 लोकांना बाहेर, त्याच्यात पुन्हा आणखी 20 लोक मिळाली, 40 लोक मिळाल्यानंतर ते तिथनं तुम्ही त्यांना कमी केलं, तुमचं बहुमत केलं. असं का करता आलं की आमदारांच्यातनं मुख्यमंत्री होत होता म्हणून. हे असं केल्यानंतर होणार नाही, त्याला नगराध्यक्षाला तिथंच राहावं लागेल, म्हणजे अन्याय होईल कुठंतरी. जर दुसरा कुणाला तरी एकनाथराव शिंदे व्हायचं असेल तिथल्या त्याच्यामध्ये तर त्याला ते साध्य करता येणार नाही. अध्यक्ष महोदय, ह्याच्यात मात्र नगरसेवकांच्यातनं नगराध्यक्ष होत असताना
जर त्यांनी तिथली विश्वासार्हता गमावली, विश्वास गमावला, काही कारणाने लोकशाहीमध्ये घडू शकतं, त्याच्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. प्रत्येकाची मतं, विचारधारा, विचारसरणी ही वेगवेगळी असू शकते, बदलू शकते. पण त्याच्यामध्ये जर बदल करायचं म्हटलं तर तसा बदल नगराध्यक्ष डायरेक्ट निवडून गेल्यानंतर होऊ शकत नाही. आणि गरिबांना मात्र तिथं प्रतिनिधित्व मिळणार नाही. गरीब माणसांना एवढा काही तो पैसा खर्च करू शकत नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपण किती काही कशाही प्रकारचा आव आणला तर नगरपालिकेच्या निवडणुका कशा प्रकारे होतात तुम्हाला माहिती आहे. काय काय ठिकाणी कोण किती मतं आहेत घरात, मग कोण फ्रीज देतंय, कोण टीव्ही देतंय, रात्र रात्र जागून काढतात. आपण जर फिरत असलो तर ते खाकरतात आणि म्हणतात आम्ही जाग आहे बरं का, आम्ही जाग आहे. म्हणजे झोपत पण नाही शेवटच्या 2 दिवस. राधाकृष्ण विखे पाटील तुम्हालाही माहिती आहे, उदय सामंत तुम्हालाही माहिती आहे, सगळ्यांना ही गोष्ट माहिती आहे. आणि असं असताना माझी एकनाथराव शिंदे साहेब तुम्हाला अतिशय नम्रतेची विनंती आहे की आपण ह्याच्यामध्ये ह्या भूमिकेतनं पाहू नका. तुम्ही खऱ्या अर्थाने हा निर्णय जनतेवर सोपवा. नगराध्यक्ष करत असताना नगरसेवकांच्या मधनं तो नगराध्यक्ष झाला तर राज्यातल्या नगरपरिषदा, नगरपालिका मुळात खरं तर आर्थिकदृष्ट्या सक्षम नाहीयेत. त्याकडे लक्ष देण्याची अधिक गरज आहे. तिथं आपण लक्ष देत नाही आणि इथं मात्र आपण थेट नगराध्यक्षाची निवडणूक ही ह्याच्यातनं जनतेतनं करतोय. आर्थिक, प्रशासकीय, न्यायिक अधिकार देऊन त्यांना मध्ये सक्षम करण्याचा तुमचा प्रयत्न आहे, हा लोकशाहीला मारक आहे. अध्यक्ष महोदय, शहरामध्ये नगरपालिका, नगरपंचायती किंवा नगर परिषदेमध्ये अडचणी येतात कारण ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं ग्रुप पडतात आणि त्याच्यामध्ये लोकशाहीला मारक अशा प्रकारचे निर्णय त्याच्यामध्ये होतात. ह्याही गोष्टीचा विचार सरकारने ह्या निमित्तानं केला पाहिजे. तत्कालीन फडणवीस साहेब सरकारमध्ये मुख्यमंत्री असताना थेट नगराध्यक्ष आणि सरपंचाची पण निवड ही डायरेक्ट लोकांच्यातनं करायचा निर्णय घेतला, परंतु तो नंतर अध्यक्ष महोदय आपण बदलण्याचं काम केलेलं आहे. हा पण सगळा इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि त्याच्यामुळं कुठंतरी भावनिक मुद्दा हा न करता ह्या संदर्भामध्ये आपण 27 जुलैला ह्याच्याबद्दलचा अध्यादेश प्रस्थापित झालाय आणि त्याला 4 दिवस आधीच खरं तर मध्य प्रदेशमध्ये काही घटना घडल्या. मुख्यमंत्री महोदय, मगाशी तुम्ही सभागृहामध्ये नव्हता त्यावेळेस एक अशा प्रकारची माहिती आली, ती पण स्वतः भुजबळ साहेबांनी, सन्माननीय ज्येष्ठ विधायक यांनी तो मुद्दा उपस्थित केला आणि माझ्याकडे पण एक माहिती आलेली आहे की आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर जो काही निर्णय BMCच्या वॉर्ड पुनर्रचना जैसे ठेवा अशा प्रकारचा सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे. पूर्वी आपणच आम्ही तुमच्या बरोबर मंत्रिमंडळात होतो त्यावेळेस 236 वॉर्ड मुंबई महानगरपालिकेमध्ये केलेले होते. ते तुम्ही पुन्हा 227 करायचा प्रयत्न केला, परंतु तो सरकारचा निर्णय रद्द केला अशी बातमी आज आली असं समजलं जातंय. त्याच्याबद्दल पण अधिकारवाणीनं आपण वस्तुस्थिती काय झाली ते सांगू शकाल आणि ते सभागृहाला देखील सांगावं. पण माझी विनंती आहे की हे सगळं होत असताना ह्याच्यामध्ये कोडबाजी करणं, बाकीच्या सगळ्या गोष्टी करणं, आजही कित्येक नगरपालिका पगाराला महाग आहेत. अध्यक्ष महोदय, अक्षरशः पगार करू शकत नाही आणि त्याच्यातून नगराध्यक्षांनी तिथं त्या ठिकाणी बसायचं आणि काम करायचं हे थोडंसं त्या शहराच्या दृष्टीनं देखील अध्यक्ष महोदय अडचणीचं ठरतंय आणि म्हणून आमचा तर माझा सक्त या गोष्टीला विरोध आहे आणि पूर्वीच्या सारखा नगरसेवकांच्यातनंच नगराध्यक्ष पदाची निवडणूक ही ठेवली गेली पाहिजे. त्याच्यातूनच सर्वसामान्य माणूस हा तिथं नगराध्यक्ष होऊ शकतो हे देखील आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मला आठवतंय मंडल आयोगाची अंमलबजावणी ह्या राज्यामध्ये होण्याच्या आधी जर तुम्ही इतिहास बघितला तर काही काही नगराध्यक्ष एकेका शहरामध्ये 40-40 वर्ष नगराध्यक्ष होते.
20-20 वर्ष नगराध्यक्ष होते, 25-25 वर्ष नगराध्यक्ष होते, ते बदलले जात नव्हते. त्यांचा इतका होल्ड होता की त्यांना कुणी तिथं बाजूला करू शकत नव्हतं. आणि असाही इतिहासामध्ये नोंद आहे. आणि आपण पण मागचा जर उदाहरणं घेतली तर त्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या समोर येतील. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आजचं हे बिल जे काही एकनाथराव शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री आणि नगरविकास खात्याचे मंत्री या नात्याने मांडलेलं आहे, त्या बिलाच्या संदर्भात साहेब आपल्याला विनंती आहे की आपण हे बिल मागं घ्यावं. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कमीपणा वगैरे मनामध्ये आणण्याचं काही कारण नाही. आणि लोकांच्यातनंच नगरसेवक निवडून जातील आणि नगरसेवकांच्यातनं नगराध्यक्ष त्या ठिकाणी निवडला जाईल. ते जास्त संयुक्तिक ठरेल असं मला वाटतं. आणि म्हणून त्या गोष्टीचा विचार आपण जरूर करावा अशा प्रकारची सूचना करतो आणि मी थांबतो. धन्यवाद. सन्मान्य अध्यक्ष महोदय, ते विधेयक माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्यासमोर मांडलंय आणि त्यांना विरोधी पक्षनेते अजितदादा पवार यांनी विरोध केला. अध्यक्ष महोदय, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आपल्या देशामध्ये प्रेसिडेन्शियल सिस्टीम नाही, ती अमेरिकेत आहे. चर्चा होते मध्ये मध्ये की आपल्या देशामध्ये सुद्धा ही सिस्टीम आणायची का, पण आपल्या देशानं ही सिस्टीम नाकारली आतापर्यंत तरी. आणि सांगितलं की नाही, ही जी आताची जी काही सिस्टीम आहे तीच आपण चालू ठेवली पाहिजे. पण मग ती सिस्टीम जी आहे ती वरून खालपर्यंत सगळीकडे ती तशीच लागू आहे. उदाहरणार्थ आता मुख्यमंत्री समजा असं असतील आणि सगळी जे आहे अख्खं हाऊस त्यांच्या विरुद्ध असेल तर ना मुख्यमंत्री काम करू शकत, ना जे हाऊसला पाहिजे आहे ते घडू शकत. आणि म्हणून ही जी सिस्टीम आहे की अगोदर खासदारांनी निवडून या किंवा आमदारांनी निवडून या किंवा नगरसेवकांनी निवडून या आणि मग त्यांनी जे आहे त्यांच्यातला प्रमुख त्यांनी नेमावा आणि त्यानुसार जो आहे त्यांनी त्या गोष्टी म्हणजे देशाचा असेल, राज्याचा असेल, शहराचा असेल, हा कारभार जो आहे हा त्यांनी तो पाहायचा आहे. ही सिस्टीम यशवंतराव चव्हाणांनी सुद्धा सन्माननीय या आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, त्याने हे जे विकेंद्रीकरण केलं सत्तेचं, जी सत्ता फक्त केवळ मंत्रालयामध्ये एकवटलेली होती, तिचं विकेंद्रीकरण जे आहे शेवटच्या पातळीपर्यंत केलं, ग्रामपंचायतीपर्यंत केलं. पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका यांच्यामध्ये अनेक त्यानंतर जे आहेत त्यांना अधिकार आपण ते दिले. आता काय होत आहे, मगाशी अजितदादांनी यांनी सांगितल्याप्रमाणे हे खरं आहे, एक पक्षाचा नगराध्यक्ष होतो आणि बाकी सगळे त्यांना विरोध करताय. असंच विधेयक जे आहे ते पुढे ते ग्रामपंचायतीच्या बाबतीमध्ये त्याच्यात सुद्धा आलेलं आहे. एक खरं की अध्यक्ष महोदय, जेवढा मतदारांचा सहभाग त्या मतदानात वाढेल किंवा ती व्याप्ती वाढेल, त्या काय म्हणता येईल की जिथे मतदान करायचं आहे नगराध्यक्षाला मतदान डायरेक्ट करायचं म्हणजे संपूर्ण शहराने मतदान करा, खर्च वाढणार नाही. सामान्य माणूस, एखाद्या गरीब वर्गाचा मनुष्य लढू शकतो, आपल्या सगळ्यांना कल्पना. मग ते ग्रामपंचायत असेल किंवा शहर असेल, लढू शकत नाही अध्यक्ष महोदय. आणि हे सगळं झाल्यानंतर त्याच्यामध्ये हम करोचा कायदा हा सुद्धा सुरू होतो. काय बॉडी असेल, काय म्हणेल ते म्हणेल, पण मी ते तसं मंजूर करणार नाही. आणि त्याच्यातून अध्यक्ष महोदय नको ते अनेक प्रश्न जे आहेत निर्माण होत आहेत. मला हे कळत नाही की आता अजितदादांनी सांगितलं की अनेक वेळा आपण हे बदलत आलं, पण ठीक आहे की त्यावेळेला मुख्यमंत्री बदलले, सरकार बदललं आणि त्याच्यातून अनुभव घेत जे आहे आपण हे असं केलं तर काय होतं, असं केलं तर काय होतं, हे सगळं आपण पाहत आलो. मला आमचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय मित्र आहेत आमचे, त्यांची ही वैचारिक भूमिका जी आहे ही वारंवार का बदलते. म्हणजे मला ते कळत नाही. मी अनाकारली आहे अध्यक्ष महोदय, या सगळ्याच गोष्टींमध्ये त्यांची भूमिका ठाम का नाही.
का त्यांची वैचारिक भूमिका ताबडतोब बदलते? त्यांनीच केलेले निर्णय तेच बदलत आहेत. बरं, असं नाही, ते सुद्धा निर्णय जे आहे त्या सार्वभौम सभागृहाने मान्य केलेले होतेच ना त्यावेळेला सुद्धा, आणि ते पण निर्माण यांनीच केलं होतं. अहो, त्यावेळेला आम्ही अनेक वेळा सांगितलं की असं नका करू, असं करा. हे आता जे काय झालं ना तुमचं ते सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा झालं. आता आता काहीतरी निकाल आला की तो जे आहे त्याला काय स्टे मिळाला, काय झालं, काय ते त्याचं जे विश्लेषण तुम्ही करायचं आहे 5 आठवडे पुढे. पण आम्ही तुम्हाला सांगत होतो की नाही की हे नका करू, तुम्ही 2च ठेवा, 2च ठेवा, 2च ठेवा म्हणत होतो आम्ही. 4च ठेवा, 2च ठेवा, 4च ठेवा, 3च मध्येच तुम्ही घुसवलं. त्याला काय अर्थच नाही. ऐकायलाच ते कसले. मी तुमच्या शेजारी बसत होतो ना, असं काय करता साहेब? ते आणि मी आमच्या दोघांच्या मध्ये तुम्ही बसत होता. त्याच्यामुळे आम्हाला तुम्ही म्हणे आपले 3 पक्ष आहेत काय म्हणून आपण 3 लोकांचा आपल्या दोघांच्या मध्ये बसून देखील निघून गेले, कळलंच नाही आपल्या दोघांना. अहो, माहीतच नाही पडलं ते कधी गेले. आम्ही तर दुसऱ्या दिवशी वाचला, अरे काय गेले कुठे गेले ते म्हणजे सुरतला कशाला गेले. जाऊ दे, आता तो भाग वेगळा, आता खूप झालं त्याच्यावर बोलणं. माझं म्हणणं असं आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय, हे जे आहे आपल्याला वाटलं असं करूया, 2चा करूया, आपल्याला वाटलं 3चं करूया, आपल्याला वाटलं 4चा करू. अहो, या लोकांमध्ये जे आहे सामान्य खालच्या लोकांपर्यंत जे आहे ते आपले निर्णय पोहोचतात आणि त्यांनी तो कारभार करायचा आहे. तो गावाचा असेल नाही तर शहराचा असेल, त्यांनी तो कारभार जर करायचा असेल तर आपल्याला त्यांना सोयीचं होईल अशा रीतीचे निर्णय घ्यायला पाहिजे. बदलायचं काय कारण? आणि तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही जो अगोदर निर्णय घेतला तो योग्यच घेतला असणार. मग आता हे प्रेशर कसलं येतंय तुमच्यावर? कोण आहे तुमच्यावर हे प्रेशर आणणार? आणि आता तुम्ही त्यावेळेला सांगितलं 3 पक्ष आहेत तर 3 लोक ठेवूया. आता किती पक्ष आहेत तुमच्याकडे? 4 आहेत, 5 आहेत, अनेक पक्ष आहेत, छोटे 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 छोटे. आता एवढ्यांचा का वाढ करणार का तुम्ही? असं नाही होऊ शकत अध्यक्ष महोदय. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे मुख्यमंत्री महोदय, आपण एका विचारावर ठाम राहा. आपल्याला संधी मिळालेली आहे. ह्या 13 कोटी लोकांच्या मनाचे तुम्ही स्वामी होणार आहात. मनाचे त्यांच्या कृतीनं आता ते होणार. आता ते फक्त बसले, आता याच्या पुढे त्यांना संधी मिळाली, त्या संधीचं ते सोनं करणार आहे. तर ते सोनं जर करायचं असेल तर आपल्याला योग्य निर्णय घ्यावे लागतील. मग कुणाचाही तिथे ऐकता कामा नये. तुम्हाला जो योग्य वाटलं ते त्यावेळेला तुम्हाला ते योग्य वाटलं, ते आज कसं काय अयोग्य होतं? काही महिन्यापूर्वी तुम्हाला ते योग्य वाटलं, काही महिन्यानंतर तीच गोष्ट तुम्हाला अयोग्य वाटते. आणि त्यावेळेला सुद्धा असंच तुम्ही सगळ्यांच्या ह्या सार्वभौम सभागृहासमोर ते घेऊन आलात आणि आता परत उलट घेऊन आलात. अरे, सभागृह आहे हे आपलं, सन्मान्य सगळ्या राज्याचं सभागृह आहे. याच्यामध्ये आपण दर 6 महिन्याने, 8 महिन्याने, वर्षाने हे आपले विचार कसे काय त्यांच्या सभागृहासमोर मांडतो आहोत आणि बदलतो आहोत. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की याचा आपण पुनर्विचार करावा. आमचे जे आहेत, आम्ही तुम्हाला मानतो, तुम्ही एक नाथ राव आहात, नाथ आहात तुम्ही. आता तुम्ही महाराष्ट्राचे नाथ आहात. आता तुम्ही कोणा एकाचे नाथ नाहीत, आता तुम्ही राज्याचे नाथ झाला. आणि म्हणून सर्वसामान्य ग्रामपंचायत असेल, शहर असेल, तिथल्या मतदारांचा, तिथल्या नगरसेवकांना काय अधिकार काय सांगा ना तुम्ही? नगरसेवक कसं काय काम करायचं? या सगळ्या याच्यामध्ये जर तुम्ही सरपंचाला सगळे अधिकार डायरेक्ट द्या, नगराध्यक्ष डायरेक्ट द्या, नगरसेवकांनी काम काय करायचं, कशासाठी करायचं, काय करायचं तुम्ही सांगा तरी. हा सगळा जो आहे घोळ जर मिटवायचा असेल तर माझं असं म्हणणं आहे की हा प्रश्न जे आहे हा फक्त कोणाचा तरी इगोचा प्रश्न नाही आहे. हा तुमचे पण लोक आहेत, आमचेही लोक आहेत, म्हणजे सगळ्यांचे, सर्व पक्षांना मानणारे लोक महाराष्ट्रामध्ये आहेत. ते त्या निवडणुकांमध्ये उतरतात आणि लहान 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 निवडणुकांमध्ये, मग अशी सांगितलं दादाने, मुख्यमंत्री हे सगळे मिळून निवडतात की नाही आपण आमदार, मग तसं त्यांना पण निवडू द्या ना, त्यांचे नगरसेवक, त्यांचे सरपंच वगैरे करणार ना.
करताय काय म्हणजे तुमच्यावर भरोसा ठेवायचा की नाही? गपचूप सांगा. काय म्हणताय? 2.5 वर्षानंतर परत बदलायचं? हे बघा आताच सांगतायत की आता बदललं म्हणजे 2 वर्षापूर्वी केलं ते आता बदलतात, परत म्हणता 2.5 वर्षांनी बदलू. असं नाही होता कामा नये. अध्यक्ष महोदय, तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून आपण आपल्या पूर्वीच्या निर्णयावर ठाम राहिलं पाहिजे आणि जनतेला कुठचे निर्णय योग्य आहे याचा आपण कृपया विचार करा. केवळ आपल्याकडे जे आहे मनी पॉवर वगैरे काही लोकांकडे जास्त असेल, जास्त पैसा खर्च करू शकतात, मोठा मतदारसंघ झाला, मोठा खर्च करण्याची त्यांच्यामध्ये शक्ती येते आणि सगळ्या या महाराष्ट्रामधील अनेक शहरामध्ये प्रचंड पैसा जो आहे हा डायरेक्ट निवडून जर यायचे असतील नगराध्यक्ष तर प्रचंड पैसा त्या पक्षाकडे खर्च होणार आहे. याची सुद्धा आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तर हे सर्वसामान्यांनी सुद्धा हे निवडणुका लढणं कठीण होणार आहे, म्हणून याचा आपण पुनर्विचार करावा अशी मी आपणाद्वारे सन्माननीय मुख्यमंत्र्यांना, मुख्यमंत्री महोदय तुम्हाला विनंती करताना तुम्ही ऐकायला पाहिजे. आम्हाला एक नाथांचे दोन्ही कान पाहिजे, एक कान नाही पाहिजे. तर आपण आपल्याद्वारे आम्ही विनंती करतो याचा परत एकदा विचार करा आणि निर्णय घ्या, एवढीच विनंती. धन्यवाद. सन्मान्य सदस्य संजय कुटेजी. अध्यक्ष महोदय, सन 2022चे विधानसभा विधेयक क्रमांक 22 यावर अध्यक्ष महोदय पाठिंबा देण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षनेते आदरणीय दादा आणि आदरणीय भुजबळ साहेबांनी आपलं मत व्यक्त केलं, विनंती केली की मागे घ्यावं, परंतु त्यांना एक मला सांगायचं आहे की भूमिका कशा बदलतात. तुम्हीच सांगितलं दादांनी की सन्माननीय विलासराव देशमुखांनी मुख्यमंत्री असताना जो नगराध्यक्षा निर्णय होता त्यानंतर पुन्हा मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या निर्णयामध्ये फेरबदल केले. एकाच मुख्यमंत्र्यांनी सन्माननीय विलासराव देशमुखांनी 2 निर्णय त्यांच्याच मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात केले. अध्यक्ष महोदय, टर्म वेगळी आताही टर्म वेगळीच आहे. आता खरी टर्म चालू झालेली आहे. 2019ची खरी टर्म आता चालू झालेली आहे. समजलं का? समजलं तुम्हाला? आणि भुजबळ साहेब, तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं अध्यक्ष महोदय की मुख्यमंत्री महोदयांच्या वैचारिक भूमिकेमध्ये सातत्यानं बदल होतो आहे. अध्यक्ष महोदय, त्यांच्या वैचारिक भूमिकेत बदल झालेला नाही. ते पहिले हिंदुत्ववादी होते आणि आताही हिंदुत्ववादीच आहेत. वैचारिक बदल काही लोकांमध्ये झालेला होता आणि तो आजही त्यांच्या हृदयामध्ये मनामध्ये तो वैचारिक बदल झालेलाच आहे, कारण तुमची संगत 2.5 वर्ष त्यांना लागली. त्यामुळे वैचारिक बदल आजचे जे मुख्यमंत्री आहेत एकनाथराव शिंदे यांच्या वैचारिक भूमीत कुठेही गोंधळ नाही, कुठेही बदल नाही. मग ते सुरत असेल, गुवाहाटी असेल, कुठेही बदल झालेला नाही. परंतु 2.5 वर्षापूर्वी 2019 मध्ये जो भारतीय जनता पार्टी शिवसेनेचा जनादेश जो सर्वसामान्य जनतेला दिला होता तो तुम्ही चोरून नेला, तो पुनर्स्थापित करण्याचं काम एकनाथराव शिंदे यांनी केलेलं आहे. त्यामुळे वैचारिक गोंधळ कुठेही नाही. हा पहिला मुद्दा. दुसरं, दादांनी स्वतःच्या भाषणामध्ये चांगल्या प्रकारे सांगून दिलं, मी मंत्री झालो नाही तरी चालेल, पण माझ्या भूमिकेत वैचारिक भूमिकेमध्ये बदल पडणार नाही. भुजबळ साहेब, एक तर ओबीसी आणि दुसरं हिंदुत्व, ह्या 2 भूमिका घेऊनच मी चालणार आहे. त्यामुळे त्याच्यात काही करण्याचं काम नाही. पण विशेषतः अध्यक्ष महोदय, दादा आपल्या भाषणामध्ये बोलून म्हणजे जे काय मनामध्ये होतं की या विधेयकाला का विरोध करायचा, जे मनात होतं ते ओठावर येऊन गेलं. त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की कुठं फ्रीज दिला जातो, कुठं टीव्ही वाटप केला जातो, कुठं काही रात्रभर जागरण होतात. अध्यक्ष महोदय, आम्हाला सवयच माहिती नाही. ज्यांना सवय माहिती आहे हा त्यांचा विषय आहे, हा त्यांचा विषय, आमचा विषयच नाही. आणि त्यामुळे
अध्यक्ष महोदय, फ्रीज कसे वाटल्या जातात, टीव्ही कसे वाटल्या जातात, हे आम्ही जरा महाविकास आघाडी करून समजून घेऊ. ते आम्ही समजून घेऊ तुमच्याकडून की कसे वाटायचे आणि काय करत असता. आणि अध्यक्ष महोदय, हे सगळ्यात मोठं कारण आहे अध्यक्ष महोदय. आणि एक सांगतो अध्यक्ष महोदय, एक विषय त्यांनी बोललेत की जे धनधांडगे लोक आहेत तेच यामध्ये निवडून येतील, पैशाचा वापर करतील. मी एक साधं उदाहरण, 2-3 उदाहरणं देतो भुजबळ साहेब, 2-3 उदाहरणं. तसं नाही आहे. डायरेक्ट नगराध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये जो सर्वसामान्य माणूस असेल, जो लोकांना प्रिय असेल, ज्याच्यामध्ये काम करण्याची क्षमता असेल, लोकप्रिय असेल, तो निवडून येतो. त्याचं ते उदाहरणच देतो मी तुम्हाला. आकोट नगराध्यक्ष आहेत माकोडे, सायकलवर फिरायचे, सायकलवरच चालायचे, सायकलवरच फिरायचे, पण लोकांनी त्यांना डायरेक्ट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये बहुमतानं निवडून दिलेला आहे. पैसा नसताना अध्यक्ष महोदय, सायकलवर फिरणाऱ्या माणसाला. अध्यक्ष महोदय, जळगाव जामोद नगर परिषद मध्ये एक सर्वसामान्य घरातली शेतकरी कुटुंबातली महिला, साधारण महिला, करोडपती तुमच्यासारखी नाही. फ्रीज आणि टीव्ही कुठून वाटणार आहे? करोडपती असले तरच वाटणार की. ते सर्वसामान्य महिला ती नगराध्यक्ष झाली. कारण लोक नगराध्यक्ष निवड करत असताना पाहतात, एक तर पक्ष सुद्धा पाहिला जातो की कोणता पक्षाची ती उमेदवार आहे, त्यामुळे त्या पक्षाची भूमिका, त्याचे ध्येय धोरण काय आहेत, आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, त्या व्यक्तीमध्ये क्षमता आहे का, तो गरीब आहे की श्रीमंत आहे, या जातीचा आहे की त्या जातीचा, हे पाहायला जात नाही. चांगल्या मनुष्याला निवडून येण्याची संधी आणि डायरेक्ट नगराध्यक्ष बनण्याची संधी या निवडणुकीमध्ये प्राप्त होते. पण तुमच्या डोक्यात काय राजकारण आहे? जे राजकारण तुमच्या डोक्यात आहे महाविकास आघाडीच्या, जे वर्षानुवर्ष 50 वर्षापासून तुम्ही जे राजकारण करताय, पारंपरिक राजकारण, एक तर जातीचं राजकारण आणि दुसरं पैशांचं राजकारण. हे राजकारण तुमच्या डोक्यात जे भरलेलं आहे अध्यक्ष महोदय, त्या अनुषंगाने तुम्ही विरोध करताय. कारण तुमची पद्धत माहिती आहे. तुम्हाला 17 नगरसेवक असले की ते विकत कसे घ्यायचे, ते खरेदीचे कसे, त्याची जुळवाजुळव कशी करायची, याच्या सगळ्या ट्रिक्स तुम्हाला माहिती आहेत. 50 वर्षातला पैसा जमा झालेला आहे ना, त्यामुळे ह्या ट्रिक्स सगळ्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीला माहिती आहे. आणि त्यामुळे त्या नगर परिषदांमधलं राजकारण जे आहे ते आपल्या मताप्रमाणे आपल्या पैशांच्या जोरावर कसं चालवायचं आणि नगरसेवकांची खरेदी विक्री कशी करायची हे तुम्हाला माहिती आहे. जे आज तुम्ही पायऱ्यावर बसून जे करताय ना, जे दृश्य करताय, मुंडे साहेब तुमचाच आवाज जास्त मी ऐकला टीव्हीवर, तुमचाच आवाज मी जास्त ऐकला टीव्हीवर. जे तुम्ही घोषणा करताय ना, स्वतःला जरा चिंतन करून तपासून बघा तुम्ही या आयुष्यामध्ये 50 वर्षात काय केलेलं आहे. त्यामुळे आमचा काही विषय नाही. आणि एक बघा, विकणारा इकडे एकही आमदार नाही, एकही विकणारा आमदार नाही. तुमच्यात असेल तर निश्चितपणे सन्मानाने या. आणि ही जी आजची महायुती झालेली आहे, ही 2019 मध्ये जनतेने निवडून दिलेली ही भाजप सेनेची युती आहे. एवढं लक्षात, इथं खरेदी विक्रीचा विषय येत नाही, तो तुमच्या डोक्यात आहे, जो नगर परिषद मध्ये तुम्हाला घडवायचा आहे. आणि म्हणून आमच्या नगराध्यक्ष पद जे आहे डायरेक्ट. आता दुसरा विषय त्या भुजबळ साहेबांनी सांगितलं की अमेरिकेमध्ये राष्ट्रपती डायरेक्ट निवडून दिला जातो किंवा त्या पद्धतीची प्रणाली आहे. अध्यक्ष मध्ये माझी विनंती आहे, भुजबळ साहेबांचे 4 खासदार जे आहेत, पक्षाचे म्हणतो मी, ते लोकसभेमध्ये आहेत. काँग्रेसचे 40-42 काहीतरी आहेत. बाकी पक्षांचे, छोट्या छोट्या पक्षांचे असतील, तृणमूलचे असतील, सगळ्या खासदारांना तुम्ही एक विनंती करा. कारण ही जेव्हा पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री बोला कंटिन्यू करा. ते बाकी आहे, सगळं बाकी आहे, बऱ्याच गोष्टी बाकी आहेत, ते शिकून घेऊ. अध्यक्ष महोदय, जर तुम्हाला एवढंच वाटते की मुख्यमंत्री आणि पंतप्रधान हे सुद्धा जनतेतून का निवडून देत नाही, तुम्ही नगराध्यक्ष कवरच का आलेत, तर तुम्ही सर्व विरोधी पक्षाचे जे नेते आहात देशातले, त्यांनी संसदमध्ये हा विषय मांडावा. आमची तर इच्छाच आहे की तुम्ही हा विरोधी पक्षांनी सगळ्यांनी प्रस्ताव मांडावा. भारतीय जनता पार्टीचं शासन जे मोदी साहेबांच्या नेतृत्वात त्याला स्वीकारेल. कारण आमच्याजवळ चेहरा आहे. मोदी साहेबांच्या नावावर आणि मोदी साहेबांच्या कामावर
तुमच्यावर किती कोणता चेहरा आहे की जो पूर्ण देशाला चालेल? महाराष्ट्रामध्ये सुद्धा आज रोजी आमचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर विश्वास ठेवणारी जनता आहे. 2 चेहरे आमच्याजवळ आहेत. तुमच्यावर किती चेहरे आहेत? कोणते चेहरे आहेत की ज्या चेहऱ्यावर तुम्हाला मतं मिळणार आहेत महाराष्ट्रातील देशामध्ये? त्यामुळे उगीच याच्यामध्ये एक चांगला उद्देशाने विधेयक आणलेलं आहे. तुम्ही जे राजकीय टोलेबाजी केली म्हणून मी बोललो आहे. अन्यथा त्या विधेयकाच्या संमत जर आपण बोललो असतो तर विषय काढायचं कामच पडत नाही. एकदम सुसंगत त्याचं विधेयक आहे, कारण प्रत्येक वेळेस बदललेलं आहे. विलासराव देशमुखांनी 2 वेळेस सन्मान्य आपले मुख्यमंत्र्यांनी विचार करून केलेला आहे. यावेळेस आम्ही सुद्धा विचार करूनच केलेला आहे. मागच्या वेळेस जेव्हा नगरविकास मंत्री होते, आपण म्हणतो ना की सामूहिक निर्णय असतो, मंत्रिमंडळाचा सामूहिक निर्णय, त्या शासनाचा निर्णय असतो, हा कोणी मंत्र्याचा निर्णय नसतो. त्यावेळेस भुजबळ साहेबांनी दादांच्या मध्ये शिंदे साहेब बसलेले असायचे. किती दबाव असेल त्यांच्यावर दोघांचा, किती दबाव असेल. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांच्याही डिपार्टमेंटमध्ये कोणाकोणाचा दबाव कशा वरच्यावरच सळलं चाललं जायचं. ते बिचारे शांत राहायचे. त्यामुळे तुमचा दबाव जेवढा सहन करता आला तेवढा त्यांनी सहन केला. पण 19चा जनादेश आणि हिंदुत्व त्यांच्या डोक्यात होतच. त्यामुळे 2.5 वर्षामध्ये जे व्हायचं ते झालं. परंतु आता खऱ्या अर्थानं लोकशाही प्रणालीला मजबूत करण्यासाठी डायरेक्ट जनतेतून लोकप्रिय असा नगराध्यक्ष निवडून देणे. बरं, नगरसेवकाचे अधिकारी कमी होत नाहीत. जे तुम्ही समजताना खूप कमी नगरसेवकांना खूप काही त्यांना हे नाही. परंतु जर जनता खूप हुशार आहे. 2-4 ठिकाणी जर आपण पाहिलं तरच बॉडी याची आणि नगराध्यक्ष त्याचा होतो. अदरवाईज एकाच पक्षाचा नगराध्यक्ष आणि त्याचेच नगरसेवक हे जनरली जास्तीत जास्त प्रमाणात येतात. त्यामुळे सुसंगत अशा पद्धतीनं नगर परिषद चांगली चालते. नगराध्यक्षाला प्रशासकीय असेल बाकीचे अधिकार हे 30% असतील, मला वाटतं 50% करावे, जेणेकरून तो निधी व्यवस्थित लोकांपर्यंत, व्यवस्थित वार्डांपर्यंत, व्यवस्थित कामं हे सुचवता आले पाहिजे नगरसेवकांना. आणि नगराध्यक्षांना सुद्धा एक विचार असला पाहिजे की माझं शहर कसं असलं पाहिजे. एक विचार करणारा माणूस हा त्या नगराध्यक्षपदी बसल्यानंतर तो विचार करेल की माझं शहर पुढच्या भविष्यात 5 वर्षात मला असं करायचं आहे. आणि त्यामध्ये ढवळाढवळ खूप जास्त झाली आणि हे खरेदी विक्री नगरसेवक पळवापळी झाली, तो बिचारा 5 वर्षे ते नगर परिषद खाली चालली जाते. आणि म्हणून नगराध्यक्ष थेट जनतेतून निवडण्याचे जे अधिकार आहेत, मला वाटतं योग्य निर्णय या भाजप शिवसेना युतीनं घेतलेला आहे आणि तो निर्णय हा जनतेच्या हिताचा आहे. त्यामुळे या निर्णयाला आम्ही सगळेजण पाठिंबा दर्शवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भास्कर जाधव साहेब. सन्माननीय अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये सन 2022चे विधानसभा विधेयक क्रमांक 20 हे या ठिकाणी चर्चेकरता आलंय. त्यावर माझे विचार व्यक्त करण्याकरता मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, एक गोष्ट मी आपल्या सुरुवातीलाच आपल्या लक्षात आणून देतो, आपण ती तपासून बघा. मी मुद्दा मांडेन, तो जर खरा असेल तर आपण त्याच्यामध्ये सुधारणा करा. तो जर खरा नसेल तर माझा काही त्याबद्दल आग्रह नाही. साधारणपणे हे जे विधेयक म्हणजे बिल ज्याला आपण तो म्हणतो ते मंजुरी करता सभागृहामध्ये आलंय. त्याच्यापूर्वी 14 जुलै 2022 रोजी या विधेयकाच्या पूर्वी अध्यादेश निघाला होता आणि आज सभागृहामध्ये या विधेयकाला नापसंतीचा प्रस्ताव हा अनेक सन्मान्य सदस्यांनी सुचवलेला आहे. आपल्या सभागृहाची प्रथा आणि नियमावली अशी आहे की साधारणपणे अशा प्रकारचा नापसंतीचा प्रस्ताव ज्या वेळेला येतो त्यावेळेला सर्वसाधारणपणे पहिल्यांदा नापसंतीच्या प्रस्तावावर चर्चा होते आणि प्रस्तावावर चर्चा झाल्यानंतर त्या संदर्भातला जो काही निर्णय होतो तो झाल्यानंतर मूळ विधेयकाच्या ढाच्यावर चर्चा होते. पण सर्वसाधारणपणे अशी चर्चा होत नाही. चर्चा अशी होते की अध्यक्षस्थानी बसलेले जे कोणी सन्मान्य चेअरपर्सन असतील, अध्यक्ष महोदय असतील, ते सभागृहाचा सेन्स असा घेतात, सभागृहाची मान्यता अशी घेतात की मी आता एकत्रितपणे नापसंतीचा प्रस्ताव आणि मूळ विधेयक हे चर्चेला ठेवतो आणि त्यातून चर्चा होऊन जो काही निर्णय होईल तो व्हावा आणि त्याच्याकरता सभागृहाची संमती घेतली जाते. हा सर्वसाधारणपणे कामकाजाचा एक भाग आहे, ही प्रथा आहे, हा नियम आहे.
आणि सुदैवानं म्हणा किंवा दुर्दैवानं म्हणा मी सभागृहात बसलेलो आहे मिनिटनी मिनिट, त्यामुळं अशा पद्धतीचं कुठंतरी रेकॉर्डवर आलेलं नाही. कृपया ते रेकॉर्ड आपण करेक्ट करून घ्यावं, एवढाच त्याच्याकरता हा माझा आग्रह आहे. हा मुद्दा आपल्याला पसंत पडला, आपल्याला मान्य झाला, आपण मान्य करा. मी मांडलेले मुद्दे आपल्याला बऱ्याच वेळेला मान्य होत नाहीत, अमान्य असला तर शेवटी अधिकार आपला आहे, पण पद्धत चुकीची पडू नये एवढ्याकरता मी या ठिकाणी हा मुद्दा सांगितला. अध्यक्ष महोदय, सभागृहामध्ये या सदनाचे नेते आणि नगरविकास मंत्री या नात्यानं हे जे विधेयक मंजुरी करता आणलेलं आहे ते विधेयक जर आपण बारकाईनं वाचलंच असेल, आपला तो आवडता विषय आहे. ज्या वेळेला आपली अध्यक्षपदी निवड झाली त्यावेळेला आपला या संदर्भामधला विशेष करून विरोधी पक्ष नेत्यांनी उल्लेख केला होता विधेयकाच्या संदर्भातला. आणि म्हणून हे जे विधेयक आलंय या विधेयकामध्ये दादा फक्त 2च मुद्दे महत्वाचे आहेत. काय मुद्दे महत्वाचे आहेत? मुद्दे एवढेच फक्त या विधेयकामध्ये आहेत. क्लॉज बाय क्लॉज जर तुम्ही विधेयक वाचलं, कारण आणि उद्देश हा जरी वाचलात तर ह्याच्यामध्ये 2च मुद्दे फक्त आपल्याला दिसतात. ते म्हणजे यापूर्वी जो नियम झाला होता, निर्णय झाला होता, कायदा झाला होता की सदस्यांमधून नगराध्यक्ष निवडला जावा, त्याच्याऐवजी जनतेतून नगराध्यक्ष निवडला जावा, हा एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा हा होता की 2.5 वर्षाच्या कालावधीनंतर या नगराध्यक्षावर अविश्वासाचा ठराव हा आणला जात होता. तो आता 5 वर्षापर्यंत त्याचा कालावधी हा पूर्ण केल्यात आलेला आहे आणि 2.5 वर्षापर्यंत त्याच्यावर कुठलाही अविश्वासाचा ठराव आणू नये, असे 2च मुद्दे या संपूर्ण विधेयकामध्ये अंतर्भूत आहे. याच्यापेक्षा फार काय नाही. अध्यक्ष महोदय, या नगरपालिकांच्या बाबतीत किंवा अशा प्रकारचे कायदे सातत्यानं करण्यात आले ज्याचा उल्लेख सभागृहामध्ये आला. इथं 1974 साली, 1984 साली, 2001, 2016 आणि 2020 इतक्या वेळेला हा नगराध्यक्ष हा जनतेतून निवडून जावा की निवडून गेलेल्या सदस्यांमधून निवडून जावा, याच्यावरती वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या वेळी हे निर्णय झालेले आहेत. आणि त्या निर्णयातून जो काही बरा वाईट अनुभव आला त्या अनुभवातून बहुतांशी कालावधी हा नगराध्यक्षांचा की नगराध्यक्ष हे नगरसेवकांमधूनच निवडून गेले पाहिजेत अशा पद्धतीचाच बहुतांशी कालावधी गेलेला आहे. याचा अर्थ हा प्रयोग आपण आज पहिल्यांदा करतोय काय असं नाही. काही प्रयोग करावे लागतात, काही बदल करावे लागतात, काही नवीन निर्णय करून त्याची प्रचिती काय येते, त्याचा अनुभव काय येतो, त्याचा रिझल्ट काय येतो हे कधी कधी बघावं लागतं. परंतु तो रिझल्ट आल्यानंतर जो लोकहिताचा, जो लोकशाही सक्षम करण्याचा, जो लोकशाहीमध्ये सत्ता विकेंद्रीकरण करणं ही खऱ्या अर्थानं लोकशाहीचा गाभा आहे, त्या गाभ्याला जर धक्का लागत असेल तर आपण घेतलेले निर्णय आपण मागे घेतले पाहिजेत. हे खऱ्या अर्थानं सुदृढ लोकशाहीचं लक्षण आहे. हे खऱ्या अर्थानं सुदृढ लोकशाहीचं लक्षण आहे. खऱ्या अर्थानं सुदृढ लोकशाहीचा गाभा हा इथं आहे की कधी कधी मी म्हणेन तेच खरं असं न मानता सर्वसामान्य माणसाचं मत काय आहे, आपण जो निर्णय घेतो आहोत त्याचा सर्वसामान्य माणसाच्या जीवनमानावर काय परिणाम होतोय, सामाजिक समतेवर काय परिणाम होतोय, समाजाच्या दैनंदिन जीवनावर याचे काय परिणाम होत आहेत आणि त्या अनुषंगाने आपण घेतलेला निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे हे ठरवून आपण आपल्या निर्णयाशी ठाम राहायचं की निर्णय बदलायचा. हे जो नेता ठरवतो, जो राज्यकर्ता ठरवतो तोच खऱ्या अर्थानं लोकशाही बलवान करू शकतो, सुदृढ करू शकतो, लोकशाही निकोप करू शकतो. अशा पद्धतीचे निर्णय अनेक वेळा झालेले आहेत. केवळ हाच नाही तर वेगवेगळ्या प्रकारचे असे अनेक निर्णय झालेले आहेत. कालांतराने त्या निर्णयाचा रिझल्ट, त्या निर्णयाचे परिणाम बघून ते निर्णय बदलण्याचा निर्णय सुद्धा ज्या राज्यकर्त्यांनी तो निर्णय घेतला होता त्याच राज्यकर्त्यांनी निर्णय बदलण्याचा सुद्धा निर्णय घेतलाय. आणि त्याच्यामध्ये उदाहरणं या नगरपालिकेच्या संदर्भातली सुद्धा अध्यक्ष महोदय आहेत. अध्यक्ष महोदय, या संपूर्ण विधेयकामध्ये अशा प्रकारची विधेयक सभागृहामध्ये 3-4 येणार आहेत. काय येणार आहेत विधेयक? पुढचं विधेयक येणार आहे ते जिल्हा परिषद पंचायत समिती अंतर्गत सरपंच जनतेमधून निवडून जाणारं विधेयक येणार आहे. हे नगरपालिकेचं आलं, आता वॉर्ड रचनेचं आलेलं आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका रद्द करण्याचा निर्णय तुम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय, मला कळलं नाही की या मागचं लॉजिक काय आहे.
याच्यामधला खऱ्या अर्थानं समाजाच्या हिताचा निर्णय काय आहे, तर याच्यामध्ये समाजाचा हिताचा निर्णय काय आहे, ही सगळी विधेयकं जर वाचली तर एका ओळीमध्ये फक्त एखादं कारण द्यावं लागतं म्हणून कारण त्याच्यामध्ये दिलेलं आहे. यापेक्षा कोणतंही सक्षम कारण त्या संपूर्ण विधेयकामध्ये दिलेलं नाही. जे ग्रामपंचायतीच्या सरपंचाला जनतेमधून निवडून जावं लागणार आहे, त्याच्यामध्ये आता आपण ग्रामविकास खात्यानं एक मूलभूत निर्णय केलेला आहे, जो बदल केलेला आहे तो मान्य करायला हवा की निवडून गेलेल्या सरपंचावर जर अविश्वास ठराव आणायचा असेल तर आता सदस्यांचे अधिकार काढून टाकलेले आहेत आणि जनतेला ते अधिकार दिलेले आहेत. जे कोणी मतदार यादीमधले मतदार आहेत आणि जे कोणी त्या अविश्वासाच्या ठरावावर मतदान करतील त्यातले 3/4 मतदार जर त्या सरपंचाच्या विरोधात गेले तर त्या सरपंचाला त्या पदावर राहण्याचा अधिकार राहणार नाही, अशी त्या विधेयकामध्ये तरतूद केलेली आहे. मंत्री महोदय, आपण विधेयक वाचून बघा. हा जो 5 वर्षाचा कालावधी आपण या नगराध्यक्षांना देत आहात, आपण जनतेमधून निवडून जाण्याचा ह्या नगराध्यक्षांना अधिकार देतात, याच्यामध्ये नगराध्यक्षांवर अविश्वास ठराव आणायचा याची तरतूद या संपूर्ण विधेयकामध्ये कुठे आहे ती आम्हाला सांगा. कारण आणि उद्देशामध्ये तर नाहीच नाही, पण या विधेयकामध्ये क्लॉज बाय क्लॉज जे तुम्ही लिहिलेले आहेत त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय आपणही नजर मारा. जर माझी चूक असेल तर मला दुरुस्त करा की आपण याच्यामध्ये त्या नगराध्यक्षाला आपण अविश्वासाचा ठराव आणणं किंवा चुकीचा नगराध्यक्ष एखादा वागत असेल तर त्याला परत बोलवण्याचा अधिकार कोणाला आहे? त्या नगरसेवकांना नाही, तिथल्या निवडून दिलेल्या जनतेला नाही, मग कोणाला आहे? याचा अर्थ हा जो कोणी नगराध्यक्ष निवडून जाणार आहे त्यानं कसंही वागावं, त्याने आपला कारभार मनमानी करावा, त्याच्यावर कोणाचाही अंकुश नसावा. आणि ज्या वेळेला अशा पद्धतीची निरंकुश सत्ता ज्या ठिकाणी तयार होते त्या ठिकाणी निरंकुश सत्ता ज्या ठिकाणी तयार होते त्या ठिकाणी ज्या हेतूला मूळ हेतूलाच हरताळ फासला जातो आणि म्हणून तुमचा चांगला हेतू आहे की वाईट हेतू आहे तो हेतू बाजूला पडतो आणि अशी माणसं निरंकुश होतात आणि निरंकुश होणारच नाहीत हे सांगता येणार नाही, हे सांगता येत नाही. अध्यक्ष महोदय, आपण पूर्वीच्या विधेयकाचा आधार द्याल, मला माहित आहे की पूर्वीच्या विधेयकाचा आधार द्याल, पण पूर्वीच्या विधेयकाचा जरी आधार घेतला तरी या विधेयकामध्ये सुद्धा तो क्लॉज बाय क्लॉज मुद्दा येणं हे खऱ्या अर्थानं कायद्याला कोणी चॅलेंज करू शकत नाही. तो कायदा अतिशय सक्षम होऊ शकतो, तो कायदा कुठल्याही चॅलेंजला समर्थपणे तोंड देऊ शकतो आणि म्हणून या विधेयकामध्ये ते क्लॉज बाय क्लॉज असले पाहिजे. काय होता पूर्वीच्या कायद्यामध्ये तरतूद अध्यक्ष महोदय? पूर्वी अशाच पद्धतीचा जनतेतून निवडून जाणारा नगराध्यक्ष जो होता त्या नगराध्यक्षावर जर अविश्वासाचा ठराव आणायचा असेल तर 1.5 वर्षापर्यंत ठराव आणता येत नव्हता. 1.5 वर्षानंतर जर तो अविश्वासाचा ठराव मागितला, नाही आपलं होऊ द्या, नंतर मी बोलतो, नाही तुमचं नाही, तिकडे पण काही त्यांचं. आणि म्हणून 1.5 वर्षापर्यंत आपल्याला हा विश्वास ठराव आणता येत नव्हता आणि तो जर आणायचा झाला तर पहिल्यांदा अविश्वासाचा ठराव मागणाऱ्या मंडळींनी किंवा आणणाऱ्या सदस्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे त्या संदर्भामध्ये मागणी करायची होती. जिल्हाधिकाऱ्याला जर योग्य वाटलं आणि जिल्हाधिकारी जर योग्य प्रकारे ठरवेल तर त्या नगराध्यक्षाच्या विरोधात तो अविश्वास ठराव मांडला जावा आणि मांडण्याची परवानगी मिळावी म्हणून राज्य शासनाकडे परवानगी करता तो ठराव पाठवण्याची मूळ विधेयकामध्ये जे पूर्वीचं झालेलं होतं 2016 साली विधेयक झालं होतं, तारीख मागे पुढे असू शकेल पण 2016 साली जे विधेयक तयार झालं होतं त्याच विधेयकामध्ये ही तरतूद आहे की त्या राज्यकर्त्यांच्याकडे ते जायला पाहिजे. याचा अर्थ त्या राज्यकर्त्याला जर वाटलं तर त्यांनी त्याला परवानगी द्यायची अविश्वासाच्या ठरावाला, न पेक्षा परवानगी द्यायची नाही. याचा अर्थ या नगराध्यक्षाला अतिशय निरंकुश बनण्याचं काम कायद्याने आपण अधिकार देतो आहोत, कायद्यानं. आणि आताच्या विधेयकामध्ये तर त्याची कुठेही तरतूद मला या ठिकाणी दिसत नाही, कुठेही तरतूद मला या ठिकाणी दिसत नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपल्याला ती तरतूद काय असायला पाहिजे आणि ती तरतूद कायद्यामध्ये, केवळ नियमावलीमध्ये अध्यक्ष मुख्यमंत्री महोदय करून चालणार नाही. नियमावली वेगळी आणि कायदा वेगळा, नियमावली वेगळी कायदा वेगळा. नियमावलीमध्ये हे करून चालणार नाही, कायद्यामध्ये तरतूद कशी करणार? आणि कायद्यामध्ये तरतूद नसेल तर माझं पुढचं भाषण होण्यापूर्वी आपण हे विधेयक स्वतःहून आता इथं थांबवा.
आपण पुन्हा लॉ अँड ज्युडिशरी समोर जा, आपण पुन्हा लॉ अँड ज्युडिशरी समोर जाऊन या विधेयकाला तपासा आणि हे विधेयक तपासून तुमचा जर हट्टच असेल तर पुन्हा ते सक्षम करून सुदृढ करून सभागृहासमोर सर्वंकष अशा पद्धतीने सक्षम करून तुम्ही सभागृहासमोर घेऊन या आणि मंजूर करून घ्या. कारण तुमच्याकडे मेजॉरिटी आहे, तुम्ही ठरवलेलंच आहे तर मेजॉरिटी कराल, ते मंजूर करून घ्याल. पण मंजूर करून घेत असताना त्याच्यामधल्या त्या ठिकाणी अधिक उणीवा असता कामा नये याची आपण काळजी घेण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, काय नगरपालिकांची परिस्थिती आहे आज जर आपण स्टॅटिस्टिक बघितलं तर स्टॅटिस्टिक प्रमाणे जवळजवळ 51% ही लोक आता शहरामध्ये राहतात. पण आपण जर फ्लोटिंग पॉप्युलेशन बघितलं 2011 नंतर आता आपल्याकडे जनगणना झालेली नाही आणि म्हणून 2011च्या नंतर 2021 ची जनगणना जर आपण नजरेसमोर आणली तर जवळजवळ 56 ते 57% लोकसंख्या ही आता शहरामध्ये राहणाऱ्या नागरिकांची झालेली आहे. 57 ते 58%. 1962 साली ज्या वेळेला अशा पद्धतीने जनगणना झाली होती त्यावेळेला 28% शहरी भागामध्ये राहणारी लोक होती आणि 72% लोक ही ग्रामीण भागामध्ये राहणारी होती. आज 13 कोटी लोकसंख्येच्या या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 56 ते 57% लोक शहरामध्ये राहतात. शहराच्या हद्दी फार वाढलेल्या नाहीत. शहरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आज राहण्याचं माणसांचं जीवन हे अतिशय नरक यातना असल्यासारखं जीवन झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, नरक यातना झाल्यासारखं जीवन झालेलं आहे. वाहतुकीचे प्रश्न आहेत, राहण्याचे प्रश्न आहेत, गार्डन नाही, तिथं ड्रेनेजची अडचण काय आहे, या सगळ्या प्रकारच्या गोष्टी नगरपालिकांमध्ये क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना सातत्यानं अडचणीला सामोरं जावं लागतं. पण सातत्यानं जात असताना मंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय, मला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की सगळ्या खात्यांचे, बांधकाम खातं घ्या, महसूल खातं घ्या, MSCB घ्या, यांचं स्वतःच अशा पद्धतीचं त्या ठिकाणी कर्मचारी वर्ग असतो, स्टाफ असतो, त्यांची स्वतंत्र कर्मचारी यंत्रणा असते. नगर विकास विभागाची स्वतंत्र यंत्रणा काय आहे? नगर विकास विभागाला जर त्या ठिकाणी CO जो असतो तो CO असल्यानंतर त्याच्या संदर्भामध्ये कंट्रोल थोड्याफार ठेवण्याकरता तिथला जो कोण असेल तो प्रांताधिकाऱ्याकडे लोकांना जावं लागतं, प्रांताधिकाऱ्याकडून कलेक्टरच्याकडे जावं लागतं, कलेक्टर कडून त्या ठिकाणी कमिशनरच्याकडे यावं लागतं, कमिशनर कडून डायरेक्टरच्याकडे जावं लागतं, डायरेक्टर कडून त्या ठिकाणी डेप्युटी सेक्रेटरीकडे यावं लागतं, डेप्युटी सेक्रेटरी कडून सेक्रेटरीकडे यावं लागतं आणि त्या सेक्रेटरीमध्ये UD1 UD2 अशा पद्धतीचे 2-2 सेक्रेटरी असतात. UD1 आणि UD2 2-2 सेक्रेटरी असतात आणि त्याच्यानंतर मंत्री असतो आणि म्हणून स्वतंत्र केडर अशा पद्धतीचं नगर विकास विभागाचं नाही. त्यांचा स्वतंत्र असा कर्मचारी वर्ग नाही. त्यांना स्वतंत्रपणे कुठलंही काम करण्याची अशा पद्धतीची यंत्रणा नाही. आज नगर विकास विभागाला वेगवेगळ्या भागातून अनेक प्रकारचे या ठिकाणी निधी मिळतोय, ही वस्तुस्थिती खरी आहे. केंद्र सरकारपासून तर जिल्ह्याच्या DPC पासून सगळे फंड्स हे आता नगर विकास विभागाला मिळतात. पूर्वीसारखे फक्त UD6 खाली फंड्स मिळणं एवढंच फक्त मर्यादित राहिलेलं नाही, ही वस्तुस्थिती खरी आहे. पण नगरपालिका हद्दीमध्ये एखाद्या माणसाला जर काम करायचं असेल, मग तो नगराध्यक्ष कितीही सक्षम असू द्या, कितीही इफिशियंट असू द्या, पण त्याला जर काम करायचं असेल तर त्याला प्रशासकीय यंत्रणा ह्या एवढ्या सगळ्या भागातून जावं लागतं आणि यानंतर दुसरा डायरेक्टर म्हणून तो असतो, जो नगर रचनाकार असतो. तो नगर रचनाकार आणखीनच एक विचित्र असा प्रकार त्यांच्या डोक्यावर बसलेला असतो, त्याच्यातून सुद्धा त्यांना जावं लागतं. आणि म्हणून हे सगळं करायचं असेल तर त्यांचे अधिकार वाढवा, त्यांना अधिक काम करण्याकरता म्हणून त्यांना स्वतंत्र यंत्रणा कशी देता येईल ती यंत्रणा द्या, त्यांना अधिकचे फंड्स कसे देता येतील ते द्या. इथं माननीय माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजजी चव्हाण बाबा बसलेले आहेत, ते राज्याचे त्यावेळेला मुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्री होते आणि त्या खात्याचा राज्यमंत्री मी होतो. या सभागृहामध्ये अनेकांना अनुभव असेल की त्यावेळेला राज्यमंत्री असताना आपण त्या खात्याचं काम कशा पद्धतीने करत होतो हे सगळ्या सदस्यांना माहिती आहे. अध्यक्ष महोदय आणि मंत्री महोदय, मी आपल्याला सांगतो की त्यावेळेला प्रत्येक कायदा करत असताना त्या कायद्यामधल्या प्रत्येक तरतुदीमध्ये त्या कायद्याची अंमलबजावणी करणारा जो अधिकारी वर्ग आहे त्या अधिकारी वर्गाने जर त्याच्यामध्ये कसूर केली तर त्याला पहिल्यांदा त्या कायद्यामध्ये जबाबदार धरण्याचं काम प्रत्येक गोष्टीत आपण केलं, प्रत्येक वेळी त्याला केलं. आपण कायदा करताना असं करतो की जो राबवणारा अधिकारी आहे त्याला त्याचं कुठेही त्याची जबाबदारी आपण नक्की करत नाही,
तर ज्यांनी ज्यांच्याकरता राबवायचं आहे त्यांना फक्त आपण प्रत्येक गोष्टीमध्ये जबाबदार धरतो. इथं बसले पृथ्वीराज बाबा, त्यांना आठवत असेल किंवा अधिकारी वर्ग सांगतील, आणि विशेष करून मुख्यमंत्री महोदय तुम्हाला राज्याचे मुख्य सचिव खूप चांगले मिळाले. मनुकुमार श्रीवास्तव सारखा त्यांच्याबद्दल इतरांची काही मतमतांतर होती, पण मी त्यावेळेला बघितलंय की कायदा करताना सभागृहामध्ये एखादा कायदा करायचा असेल तर तो कायदा संमत होईपर्यंत तो माणूस लॉबीमध्ये बसणारा सचिव दर्जाचा एकमेव सचिव मी बघितलाय. आणि त्या कायद्यामध्ये चर्चा घडल्यानंतर त्याच्यामध्ये थोड्याफार जर काही उणिवा असतील तर आम्ही थांबत असू, थांबवून तिथं पुन्हा प्रशासनाला बोलवत असू. आपल्याकडे लॉ अँड ज्युडिशरीचे 2 सेक्रेटरी असतात, एक रेग्युलर कामकाजाचा सेक्रेटरी वेगळा असतो आणि एक विधेयक बनणारा, कायदे बनवणारा सेक्रेटरी वेगळा असतो. आम्ही त्याला घेऊन बसायचो, आम्ही चर्चा करायचो आणि हा कायदा अधिक कसा सस्टेनेबल होईल, अधिक कसा मजबूत होईल आणि या कायद्याचा जनतेला फायदा कसा होईल याचा विचार करून आम्ही ABCD क्लासिफिकेशन ज्या नगरपालिका होत्या त्या नगरपालिकांचा मुंबई अधिनियम 1888 तेवढा आम्ही अबाधित ठेवला आणि बाकीचे जवळजवळ सगळे ABCD नगरपालिका ज्या होत्या त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या नगरपालिकांचे, महानगरपालिकांचे वेगवेगळे रूल्स होते, वेगवेगळे अधिनियम होते. त्या सगळ्यांना आम्ही A क्लासिफिकेशन, B, C, D, त्यांचे CDR आम्ही एक बनवले, त्यांचे रूल्स आम्ही एक बनवले, त्यांचे कायदे आम्ही एक बनवले आणि या सगळ्यामध्ये समानता आणण्याचं काम त्या काळामध्ये आम्ही केलं आणि एक चांगल्या प्रकारचा नगरपालिकांना दर्जा त्या काळामध्ये आम्ही आणला. अध्यक्ष महोदय, आज भागाभागामध्ये अनधिकृत बांधकामं मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत. अनधिकृत बांधकामं, ती बांधकामं कोसळली, त्याच्यामध्ये माणसं मेली की आपण त्यांना मदत करतो. ती बांधकामं कुणी बांधली त्यांना आपण शासन करतो. पण ही जी बांधकामं होतात 5-5, 10-10, 15-15, 20-20 माळ्याचे बिल्डिंग उभ्या राहतात, हे आमच्या अधिकाऱ्यांच्या नजरेखालून नाही करत. ह्याच्यामध्ये आमच्या अधिकाऱ्यांचं लक्ष नसतं का? हे अधिकाऱ्यांना माहित नसतं का? हे सगळं माहिती असतं अध्यक्ष महोदय. आणि म्हणून त्या काळामध्ये आम्ही एक कायदा केला होता. आम्ही कायदा हा केला होता अध्यक्ष महोदय की ज्या वार्डामध्ये एखादं अनधिकृत बांधकाम होईल आणि ते अनधिकृत बांधकाम लक्षात अधिकाऱ्यांच्या आणून दिल्यानंतर ज्या अधिकारी त्याच्यावर कारवाई करणार नाही तो वार्डाचा वार्ड ऑफिसर, त्या वार्डाचा DMC आणि त्या वार्डाचा पोलीस अधिकारी यांचा त्याच्यामध्ये जबाबदार धरलं जावं, अशा पद्धतीचा कायदा आम्ही केला होता. आणि आम्हाला आनंद वाटतो की त्याची सगळ्यात जास्त अंमलबजावणी उत्तम प्रकारची त्या काळामध्ये, आता मला माहित नाही कारण 2013 नंतर मी मंत्रिमंडळामध्ये नाही, आणि म्हणून त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त त्या काळामध्ये मला आठवतंय की उत्तम प्रकारची जर काम कुणी केलं असेल तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं आणि 2 नंबर पुणे महानगरपालिकेनं काम त्या काळामध्ये केलं होतं आणि 3 नंबर मुंबई महानगरपालिकेनं काम केलं होतं. आता त्या कायद्याचं काय झालं माहित नाही. तो कायदा नसेल तर असा कायदा आणा आणि जे कोणी सत्ता करणारे असतील, कारण आज लोकप्रतिनिधींना प्रत्येक गोष्टीमध्ये जबाबदार धरलं जातं. सत्ता कोणाची असू द्या, सत्ता कोणाची असू द्या, ते ग्रामपंचायत असू द्या, ती नगरपालिका असेल, तो आमदार असेल, तो मंत्री खासदार असेल, मुख्यमंत्री असेल, तिथं सगळ्यात 80% जवळजवळ प्रशासकीय अधिकार हे अधिकाऱ्यांना आहेत आणि लोकप्रतिनिधींना 20% सुद्धा प्रशासकीय अधिकार नाहीत. दिवसागणिक आम्हीच लोक, आपणच या सभागृहामध्ये कायदे करून लोकप्रतिनिधींचे हक्क आम्ही कमी करतो आहोत दिवसागणिक, आणि जनता मात्र सकाळ संध्याकाळ लोकप्रतिनिधींना जाब विचारते, आम्ही तुम्हाला निवडून दिलं, फायदा काय? तुम्ही आमचं हे करत नाही, तुम्ही आमचं ते करत नाही, तुम्ही आमचं ते करत नाही. पण आम्हाला हा करण्याचा अधिकारच नाही. आम्हाला फक्त धोरणात्मक निर्णय घेण्याचा अधिकार आहे, आम्हाला फक्त कायदे करण्याचा अधिकार आहे, आम्हाला फक्त एखादी योजना करण्याचा अधिकार आहे, पण ते अंमलबजावणी करण्याचा अधिकार आम्हाला कुठे आहे? तो अधिकाऱ्यांना आहे. आणि त्यांनी जर केला नाही तर शेवटी जर त्याला आम्ही एखादा शब्दात एखादा जाब जर विचारला तर त्याच्या मदतीला 353 ए धावून येतो. त्यांच्या कामामध्ये अडचण हे लोकांना माहित नाही. आणि म्हणून मंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय, तुम्ही या खात्याचे मंत्रीपणात आणि मुख्यमंत्रीपणात, आणि म्हणून याच्यामध्ये आपण हे काम करावं अशा प्रकारची विनंती करतो. मी बाकी फार या ठिकाणी काही बोलत नाही, पण मागच्या बिलामध्ये या पूर्वीच्या रचनेमध्ये बांधकाम समिती असेल, शिक्षण समिती असेल, समाज कल्याण समिती असेल, आरोग्य समिती असेल, त्यांना स्वतंत्रपणे काही अधिकार होते. पण हे तुम्ही नगराध्यक्षांना स्वतंत्रपणे अधिकार दिल्यामुळं हे सगळे अधिकार जवळजवळ त्यांचे काढून घेतलेले आहेत. हे सगळे अधिकार नगराध्यक्षांना दिलेले आहेत. आता मगाशी आमचे मित्र डॉक्टर कुटे म्हणाले, ठीक आहे, राजकीय दृष्ट्या स्टेटमेंट करायला काही हरकत नाही, माझा काय त्याला विरोध नाही.
आणि वेळ आली तर तुमच्यापेक्षा जास्त स्टेटमेंट राजकीय मी चांगलं करू शकतो हे तुम्हाला चांगलं माहिती आहे, चांगलं माहिती आहे. त्यामुळे मी आता काही बोलणार नाही, कारण आपण काही करू शकतो राहुलजी, पण तो मुद्दा नाहीये. प्रत्येक वेळी मी इकडे होतो कायद्याच्या वेळेला मी कायद्यावरच प्रत्येक वेळी बोललेलो आहे. आणि कायदा ह्या विषयामध्ये माझा आवडता विषय आहे. का तर शेवटी लोकांना उत्तरदायित्व आम्ही आहोत, लोकांना उत्तर आम्हाला द्यावं लागतं आणि आम्हाला अधिकार मात्र काहीच नसतात. त्यामुळे लोकांच्या रोषाला सुद्धा आपल्यालाच सामोरं जावं लागतं, म्हणून या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून त्यावेळेला नगराध्यक्षांना सगळे अधिकार देऊन ठेवले होते. काय काय नगराध्यक्षांनी काय काय उपद्व्याप केले ते आता मी कोणाचं नाव इथं घेत नाही, कारण माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये मी कोणावरही व्यक्तिगत टीका टिप्पणी कधी केली नाही, कोणाचं कधीही व्यक्तिगत चारित्र्यहनन कधी केलं नाही, कोणाच्याही व्यक्तिगत कौटुंबिक जीवनाबद्दल माझ्या संपूर्ण राजकीय जीवनामध्ये अध्यक्ष महोदय मी भाषण आक्रमक करतो, पण व्यक्तिगत मी कधी कोणावर टीका टिप्पणी करत नाही. आणि म्हणून मी कोणाची नावं घेणार नाही, पण माझ्या डोळ्यावेकतची उदाहरणं आहेत, माझ्या डोळ्यावेकतची उदाहरणं आहेत की काय काय त्यांनी उद्योग जे केलेले आहेत. कारण त्यांना अविश्वास ठरावाची भीती नाही, त्यांना डिस्क्वालिफिकेशनची भीती नाही, सगळे अधिकार त्यांना दिले गेलेले होते. आणि त्यांना जर शेवटी ते डिस्क्वालिफाय करायचं असेल तर राज्य सरकारपर्यंत त्यांची परवानगी घ्यायला यायला लागायचं. शेवटी तो कुठल्या तरी पक्षाशी संबंधित असायचाच. आणि म्हणून त्याचा आधार घेऊन त्याला शेवटी निवडणुकीच्या शेवटच्या मला वाटतं वर्ष की 6 महिन्यापर्यंत कुठलाही ठराव आणताच येत नव्हता. त्यामुळे 5 वर्षात एकदा कधीतरी अविश्वास ठराव आणण्याचा प्रयत्न केला तर बाकी मग ठराव आणायचं भीतीच त्याला काय नाही. आणि म्हणून अशी निरंकुश सत्ता ठेवू नका, निरंकुश सत्ता ठेवू नका. आणि म्हणून याच्यामध्ये बऱ्याच त्रुटी आहेत. इथं बाबांसारखी माणसं काही बोलणार आहेत म्हणून मी जास्त वेळ ठिकाणी ह्याच्यापेक्षा काही फार बोलू इच्छित नाही. पण हा कायदा मंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय पुन्हा एकदा तपासून बघा, पुन्हा एकदा या कायद्याचे बरे वाईट परिणाम काय आहेत ते बघा. याच्यामध्ये डिस्क्वालिफिकेशनचा विषय, अविश्वासाचा ठराव काय तो बघा. किंवा किंबहुना आता मी बोलण्याची काही गरज नाही संजय कुठे, परंतु मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे नाव शिवसेनेचं घेताय आणि सगळे निर्णयांनी कार्यक्रम मात्र भाजपचा राबवताय रे बाबांनो, सगळा भाजपचा राबवताय. घेतलेले 1.5-2 महिन्यामध्ये असा एक निर्णय दाखवा, असा एक निर्णय दाखवा की तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनाने घेतलात. अरे तुम्ही घेतलेले सगळे निर्णय तुमच्याकडून बदलून घेतायत, हे याचा अर्थ तुमच्याकडून सगळे निर्णय बदलून घेतायत. सावध राहा, कराल कारभार तो स्वाभिमानानं करा. गरज फक्त तुम्हाला नाही त्यांना पण आहे. सत्तेमध्ये त्यांना पण यायचं होतं, ते तडफडले किती जरी नाही बोलले ना तरी माशासारखे तडफडत होते सत्तेच्या बाहेर राहून. आणि म्हणून जर निर्णय करायचे असतील तर निर्णय फक्त त्यांच्या हिताचे, त्यांच्या अहंकाराचे. आणि त्यांनी सुद्धा अहंकार न करता मी ज्या सुरुवातीला सांगितलं की लोकशाहीमध्ये आपण काही प्रयोग करायचे असतात, काही निर्णय घ्यायचे असतात, त्या निर्णयाचा परिणाम जनहितावर काय बोलू दे. काय काय म्हणला? चला आपण बोला. नाही मी सांगू, आपण अध्यक्षांची बोला, आपण बोला. मी साहेब आपल्याशी बोलतोय, मग संजय कुठे किती साहेब बोलत होते हो साहेब, संजय किती बोलले, आपणच चेअरवर होतात. एखादं वाक्य तरी आम्हाला बोलायला परवानगी द्या, एखादं वाक्य कन्क्लूड करूया. आपल्याला बऱ्याच सदस्यांना बिलवर बोलायचं आहे. साहेब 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 मी मुद्द्याच्या बाहेर गेलो नाही, पण तुमची परवानगी जर असेल तर 1.5 तास या नगरविकास खात्यावर मी बोलतो. बिलावर बोलायला काय अडचण तुम्ही नाही. ज्येष्ठ सदस्य आहात, सभागृहाला सहकार्य करणार याची मला खात्री आहे. त्यामुळे अशा मला सांगायची पायीच आणणार नाही आपण. त्यामुळे कन्क्लूड करा, माझी विनंती आहे. ओके ओके. मला फक्त नाही, मला फक्त त्या भाषेत बोलू काय. आणि म्हणून मला फक्त शंभूराज तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की किमान तरी बाबांनो रे, ठीक आहे, स्वतःच्या मनाला विचार करा आणि अशा पद्धतीनं प्रत्येक गोष्टीत तोंड घालून स्वतःचं हसं करून घेऊ नका. अजिबात काव नव्हे. काव काय? मला वाटलं काव करतोय काय, कारण आता पितृपक्षी येणार आहे म्हणून प्रॅक्टिस करतोय की काय गडी, असं मला वाटलं. नाही पितृपक्ष लवकर आहे आता. कसली हो, माझे आई वडील गेले असल्यामुळे मी करतोच. पण ठीक आहे, पण चर्चा चालू ठेवा. पण मला तुम्हाला वाढी ठेवायची वेळ आणू नका. मी माझ्या आई वडिलांना ठेवतो, तुम्हाला ठेवायची वेळ देऊ नका. चला मंत्री महोदय, मंत्री
निर्लज्जपणाचा कळस आहे, निर्लज्जपणाचा. अध्यक्ष महोदय, सभासद मंत्री असो अगर सदस्य असो, खाली बसून बोलण्याला तुम्ही मज्जाव करणार आहे की नाही एवढं आम्हाला जरा बरोबर आहे, सांगा. खाली बसून बोलू तुम्ही नये काहीच कोणी. बोलत नाही. चला जाधव साहेब चला. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, तुम्हाला जर खऱ्या अर्थानं नगराध्यक्ष किंवा नगरपालिका किंवा त्या नगरसेवकांना किंवा ही लोकशाही जर बळकट करायची असेल, बलवान करायची असेल, तर शेवटी त्यांची ताकद वाढवणारे कायदे करा. त्यांना निरंकुश ठेवू नका. त्यांना त्यांच्यावर कोणातरी अंकुश असला पाहिजे. आज आम्ही या ठिकाणी कसंही वागलो तर तुम्ही आम्हाला निरंकुशपणे वागू देता का? देणार नाही, देता कामा नये. कारण कोणाचा तरी आमच्यावर अंकुश असला पाहिजे. आता हे असे बोलतात काहीतरी इकडून तिकडून लोकांना खुश करण्याकरता. त्यांना तुम्ही नाही अंकुश ठेवू शकत, कारण तुम्हाला माहित आहे वाह्यात गेलेली माणसं यांच्यावर अंकुश ठेवून काय फायदा नाही. आणि म्हणून तुम्ही आमच्यावर या ठिकाणी अंकुश ठेवला पाहिजे. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदे, मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की तुम्ही संख्याबळाच्या ताकदीवर हे विधेयक मंजूर करून घेणारच आहात. पण मी मगासपासून जे मुद्दे सुचवले याच्यामधल्या काही त्रुटी आहेत, त्याच्यामधल्या काही उणीव आहेत. आणि म्हणून हे मागे घ्या असं मी म्हणणार नाही, तर थांबवून तुम्ही लॉ अँड ज्युडिशरीचे सेक्रेटरी बोलवा. तुम्ही तिथं दोन्ही युडीचे सेक्रेटरी, UD1 UD2 चे सेक्रेटरी बोलवा. तुम्हाला आम्हाला नाही बोलवायचं असलं बोलवू नका. पण तुमच्यामध्ये सुद्धा काहीतरी जाणकार मंडळी आहेत ज्यांनी अनेक नगरपालिका चालवतात, त्यांना बोलवा. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कायदा ठेवायचा असेल तर ठेवा. पण इथं कुठंतरी अशा पद्धतीनं निरंकुशपणा जर तुम्ही ठेवलात तर निश्चितपणे तुमचा जरी सदहितो असला किंवा तुम्ही कोणाच्याही प्रेशर खाली हे काम करत असलात तरी सुद्धा यातून निश्चितपणे वाईटच घडेल, चांगलं काही घडणार नाही. आणि म्हणून आपण याचा पुन्हा एकदा विचार करावा अशा प्रकारची विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नितेश राणेजी. अध्यक्ष महोदय, सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 20 जे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि नगरविकास मंत्र्यांनी जे बिल मांडले अध्यक्ष महोदय, त्याला समर्थन देण्यासाठी अध्यक्ष महोदय मी ते उभा आहे. अध्यक्ष महोदय, बिल मांडल्यापासून जेव्हा आमचे मुख्यमंत्री साहेब बिल मांडत होते तेव्हापासून असंख्य ते बोलत असताना काही विषय नगर विकासचे त्यांनीच घेतलेले निर्णय कसे बदलले गेले आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर कोणाचा दबाव, हे सगळे विषय अध्यक्ष महोदय हे बिलच्या सुरुवातीलाच उल्लेख केले गेले. अध्यक्ष महोदय, हे जे सरकार स्थापन झालं अध्यक्ष महोदय, सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांना जे पहिल्यापासून जे ओळखतात, अध्यक्ष महोदय कमी बोलतात पण काम जास्त करतात अशी ओळख त्यांची उभ्या महाराष्ट्राला आहे. अध्यक्ष महोदय, ते कमी बोलत असले तरी अध्यक्ष महोदय गेल्या सरकारमध्ये नेमकं नगर विकास खातं चालवत असताना त्यांना पूर्ण पद्धतीने स्वातंत्र्य होतं का, हाही अध्यक्ष महोदय हा मुद्दा चर्चा करायला हवा. त्यांना त्यांचे निर्णय का बदलायला लागायचे, त्यांना ते निर्णय घेण्यासाठी कोण प्रवृत्त करायचं, सरकारमधले बाहेरचे लोक त्यांना निर्णय कसे घ्यायला लावायचे. अध्यक्ष महोदय, याही बाबतीमध्ये ह्या बिलच्या निमित्ताने चर्चा करायला हवी. शेवटी हा निर्णय एकनाथ शिंदे साहेबांना का घ्यायला लागलं, का सरकारकडून बाहेर निघून या एवढे जे आमदार जे पहिले मंत्री होते अध्यक्ष महोदय, त्यांना स्वतःचा मंत्रिपदाचा राजीनामा देऊन वेगळं का व्हायला लागलं अध्यक्ष महोदय. त्याच्या मागचा काही प्रवास, काही मागची कारण आहे. उगाच कोण व्यक्ती मंत्रीपद सोडत नाही अध्यक्ष महोदय, साधा कोण माणूस सरपंच पद सोडायला तयार होत नाहीत. लोकांनी आपले कॅबिनेट मंत्रीपद सोडून बाजूला जाऊन निर्णय घेऊन आज महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, एक विचारावर ठाम राहा असा अध्यक्ष महोदय आपल्या काही ज्येष्ठ सदस्यांनी उल्लेख केला. मी तर बोलतो एकनाथराव शिंदे साहेबांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी ते त्यांच्या मतावरच ठाम होते, म्हणून तर आज हिंदुत्ववादी विचाराचं सरकार स्थापन करून राज्यामध्ये आज परत आलेले अध्यक्ष महोदय. तेच तर त्यांचा विचार होता, तोच तर त्यांचा विचार होता अध्यक्ष महोदय. काय वेगळं केलं, नगर विकास खातं त्यांच्या मर्जीप्रमाणे चालवायला द्यायचे का अध्यक्ष महोदय. त्यांना
कोणत्या वैभव चेंबर्स मध्ये बसून निर्णय घ्यायचा, बँड्रा कलानगरमध्ये, तिथून फाईल यायचे आणि आम्ही एकनाथ शिंदे साहेबांवर दबाव व्हायचा की ही सही करा. कोण तो वरुण सरदेसाई नावाचा व्यक्ती कोणत्या सरकारमध्ये होता? मागच्या सरकारमध्ये. का त्याला सुरक्षता दिली गेली? का तो सरकारच्या बैठकीमध्ये येऊन मीटिंग चालवायचा? का इकडे नगर विकास खात्याचे निर्णय का घ्यायला लावायचा हा वरुण सरदेसाई सारखा व्यक्ती? याही बद्दल थोडा अध्यक्ष महोदय चर्चा करायला हवा. अध्यक्ष महोदय, वीकली किंवा ज्या आठवड्याच्या ज्या आढावा बैठका व्हायच्या, कधी आमच्या शिंदे साहेबांना विचारा की त्यांना आठवड्या बैठका हे त्यांना घ्यायला द्यायचे की कोण माझी पर्यटन आणि पर्यटन घ्यायचे? हाही बद्दल जरा त्यांना कधीतरी बोलायला लावा. अध्यक्ष वरुण सरदेसाई काय यांच्या आठवड्याचे रिव्ह्यू मीटिंग घ्यायचे नगर विकास खात्याचे आणि मग आता त्यांच्यावर आरोप करायचा की बाबा तुम्ही तुमचे निर्णय बदलता. अरे निर्णय घ्यायला तरी द्यायचे, माणसाला तुम्ही निर्णय घ्यायला देत नाहीत आणि आता त्यांच्यावरच आरोप करतात की बाबा तुम्ही तुमचे निर्णय बदलतात. आश्चर्य वाटतं. दोन्ही ज्येष्ठ मंत्र्यांच्या मधून का बाहेर निघून गेले याबद्दल विचार करा. अध्यक्ष महोदय, का झोंबलं जात आहे? का झोंबताय? एक चांगला माणूस जेवढा वर्ष बाळासाहेबांच्या विचारांवर चालणार आहे शिवसैनिक, त्याला हे का निर्णय घ्यायला लागतं? कधीतरी आमच्या ह्या सदस्यांना विचारा. एवढं सोपं नसतं अध्यक्ष महोदय. रक्ताने आणि घामाने उभी केलेली ती शिवसेना आहे. हे वरतून कोणतरी येणार, वरुण सरदेसाई सारखे लोक, हे पुण्या पारेख सारखे लोक, आणि मग येऊन ह्यांना या ज्येष्ठ लोकांना निर्णय घ्यायला लावायचे आणि मग आता त्यांच्यावर टीका करायची. अध्यक्ष महोदय, हा कुठला नियम, हा कुठला कायदा? उगाच हे निर्णय घ्यायला लावले नाहीत. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय बोलताना मध्ये बोलायचं नाही. अध्यक्ष महोदय, तुम्ही मला बोलायला संधी दिलेली आहे. का झोंबताय आता? का झोंबताय? बोला बोला. का झोंबताय आता हे लोकांना? अध्यक्ष महोदय, सत्य आहे ना? सत्य आहे. तेव्हा प्रॉफिट अँड लॉस शोधता बोला बोला बोला. इनकमिंग बोला वायकर साहेब बोला. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य, त्यांचा पॉइंट ऑफ ऑर्डर आहे तेवढा ऐकून घेऊया. 2022 विधानसभा सदस्य क्रमांक 20 वरती सन्माननीय सदस्य आपलं भाषण देत आहेत. भाषण त्यांनी विधेयकावर करताना सर्व गोष्टी त्यामध्ये समाविष्ट असाव्या नक्कीच, त्याच्यावरती आपल्याला सखोल बोलता येतं. परंतु जी व्यक्ती या सभागृहाचं सदस्य नाहीये त्या व्यक्तीचं अनेक वेळा नाव घेऊन या सभागृहामध्ये नाही, मला लागलेलं वगैरे तुम्ही असं लागलेलं नाही आहे, लागण्याचा प्रश्नच नाही आहे, प्रश्नच नाही आहे. त्याचं नाव सदस्य सदस्य नाही आहे, त्याचं नाव घेऊ शकत नाही, त्यामुळे ते नाव पटलावरनं काढून टाकावं ही माझी हरकतीचा मुद्दा आहे. सन्माननीय वायकर साहेब, नियम 35 जो आहे तो सभागृहाच्या सदस्या संदर्भातली नोटीस संदर्भात आहे. जर का ती व्यक्ती सभागृहाची वरच्या किंवा खालच्या सभागृहाची सदस्य असेल तर त्यांना 35 खाली आपण नोटीस देतो. परंतु माझ्या माहितीनुसार आत्ता घेतलेली नावं हे या सभागृहाचे सदस्य नाही आहेत, त्यामुळे त्यांना तो 35चा नियम ऍप्लिकाय होत नाही. आपण चालू ठेवा आणि लवकरच कन्क्लूड करा, लवकर कन्क्लूड करा. आणि राणे साहेब एक मिनिट राणे साहेब, आणि आपण आता बाकी मेरिट वरती बोलूया आणि कन्क्लूड करूया. चला. बाकीचे लोक सगळे हरे शरीर हलवत बोलत होते तेव्हा कोण बोललं नाही? दादा बोला. दादा बोला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून दोन्ही बाजूच्या सदस्यांना विनंती करतो की विधेयक ही एकूण 6 त्यातली 2 आज करायची, पहिलंच चाललंय. आज पुरवण्या मागण्या सुरू करायच्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र ज्या प्रस्तावाकडे एका अर्थाने लक्ष देऊन आहे तो अतिवृष्टीचा प्रस्ताव, आणि त्यामुळे बऱ्यापैकी भावना आल्याच समोर. त्यामुळे तुम्ही ज्यांना बोलायला द्यायचं त्यांना थोडक्यात कमी होतो. म्हटलं तर ह्या नगर विकास बोला. नगर विकास खात्या संदर्भात आहे. अध्यक्ष होतो म्हणून बोलतो. बोला. कारण का सुरुवातीला जेव्हा मुख्यमंत्री महोदय उठले तेव्हा त्यांना सांगितलं गेलं की तुम्ही तुमचे निर्णय का बदलतात, पण शेवटी निर्णय त्यांचे होते का हे सांगण्याचा अधिकार आहे अध्यक्ष महोदय.
आणि एवढंच झोमतं तर मग तेव्हा मुख्यमंत्री कार्यालयामध्ये हे बाहेरचे लोक येऊन तिथे बसायचे, तेव्हा विचारायचे नाही आमचे लोक तिकडे की बाबा तुझा काय संबंध मंत्रालयाशी, तू कुठल्या साध्या सरपंच पदावर तरी राहिलायस का, तेव्हा विचारलं ना अध्यक्ष महोदय. म्हणून अध्यक्ष महोदय हे जे बिल आहे अध्यक्ष महोदय हे आपल्यासाठी फार महत्वाचं आहे. थेट नगर अध्यक्ष निवडून अध्यक्ष महोदय, काही लोक बोलतात की गरिबांना बसवलं पाहिजे, काही बोलतात पैशाचा गैरवापर होणार. मग अध्यक्ष महोदय आपण सगळेच निवडणुका लढवतो ना, मग मग तेव्हा मग कमी पैसे खर्च करायचे, तेव्हा द्यायचं कुठलाही चांगला उमेदवार अध्यक्ष महोदय तिथे आपण दिला आणि पक्ष म्हणून देतो अध्यक्ष महोदय. मग तो लोकांनी निवडायचा असतात, शुद्ध मतदार आहेत, लोकांना कळतं की बाबा ह्याला निवडून द्यायचं ते नाही द्यायचं, पण शेवटी लोकहिताचा निर्णय अध्यक्ष महोदय. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना आज मोकळं वाटतंय की शेवटी या नगर विकास खातं हक्काने ते चालवत आहेत. कोण कोणाच्या डोक्यावर येऊन बसत नाही, कुठे वैभव चेंबर्सवर जाऊन फायली कोणाला पाठवत नाहीत, कोण हा वरुण सरदेसाई इथे येऊन कोणाच्या डोक्यावर बसत नाही. असं मोकळं वाटत असल्यामुळे एक चांगलं बिल या निमित्ताने इथे आणलंय. अध्यक्ष महोदय मी याचा पाठिंबा देतो. आमच्या चंद्रकांत दादा साहेबांनी सांगितलं की थोडक्यात संपवा, म्हणून हे आता संपवतो अध्यक्ष महोदय. पण एक चांगलं बिल आहे, चांगलं. आणि अजून परत पुरवणा मागण्या आहेत, परत नगर विकास आहे, उर्वरित पिक्चर तिथे दाखवतो अध्यक्ष महोदय. पण आता इथेच थांबतो. धन्यवाद. सन्मान्य पृथ्वीराज चव्हाण साहेब. धन्यवाद अध्यक्ष महोदय. संपून टाकतो काय. 2022चे विधेयक क्रमांक 20 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती औद्योगिक नगरी अधिनियम यावर बोलण्याकरता मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय आपला फार वेळ घेणार नाही. पहिला मुद्दा असा आहे की ह्या खात्याचा कारभार मी काही दिवस पाहिलेला आहे. माझ्यानंतर विद्यमान उपमुख्यमंत्री हे त्यावेळी मुख्यमंत्री होते, त्यांच्याकडं त्या नगर विकास खात्याचा कारभार होता. आणि त्यानंतर आजचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्याकडं सुरुवातीला नगर विकास खात्याचा कारभार आला आणि नंतर सत्ता बदल झाल्यानंतरही तो कारभार त्यांच्याकडेच आहे. अध्यक्ष महोदय, याबद्दल नगर परिषदेच्या नगराध्यक्षाची निवड ही अप्रत्यक्ष पद्धतीनं व्हावी, नगरसेवकांच्याकडून व्हावी किंवा ही थेट जनतेकडून व्हावी, याबद्दल खूप आवडीनिवडी आहेत, फार स्ट्रॉंग आवडीनिवडी आहेत. काही जणांना फार आग्रहपूर्ण वाटतं की थेट निवड झाली पाहिजे, काही लोकांना त्यामध्ये दोष दिसतात. आणि म्हणून त्यावेळेला मलाही आठवतं की पूर्वी थेट निवडणुकीचा कायदा असताना आमच्या सरकारनं पुन्हा नगरसेवकांच्या तर्फे या निवडणुका घ्याव्यात असा कायदा केला. 2014 नंतर सध्याचे उपमुख्यमंत्री हे नगर विकास खात्याचे मंत्री झाले आणि त्यांचा खूप आग्रह आहे की या निवडणुका थेट पद्धतीने झाल्या पाहिजेत. त्यांनी तो कायदा बदलला आणि नंतर आपण थेट पद्धतीने निवडणुका घ्यायला सुरुवात केली. पण जेव्हा 2019 साली सन्माननीय एकनाथरावजी शिंदे सभागृहाचे नेते यांच्याकडे जेव्हा नगर विकास खात्याचा प्रभार आला, ते जेव्हा नगर विकास त्या ठिकाणी होते, त्या मंत्रिमंडळानं पुन्हा हा कायदा बदलला. मला वाटतं त्यांच्या सद्विवेक बुद्धीला आपण जर विचारलं तर त्यांनी सुरुवातीला अप्रत्यक्ष निवडणुका घेण्याचा निर्णय घेतला. आता पुन्हा हा निर्णय थेट निवडणुकीचा होतोय. अध्यक्ष महोदय, यातून एक मेसेज जातोय, एक संदेश जातोय की मुख्यमंत्र्यांच्यावर कोणाचा तरी दबाव आहे, कुणीतरी या मंत्रिमंडळामध्ये बॅक सीट ड्रायव्हिंग करते. महाराष्ट्राच्या सरकारच्या हे हिताचं नाहीये आणि त्यामुळं इतक्या घाईगर्दीमध्ये हे विधेयक आणलेलं आहे, त्यामध्ये त्रुटी आहेत. तर 92 नगर परिषदा त्यांच्या निवडणुका जाहीर झाल्या, त्याचं काय करायचं? त्यामध्ये ओबीसी आरक्षण द्यायचं का, त्यांचा थेट नगराध्यक्ष निवडायचा का, त्यांचा अप्रत्यक्ष निवडायचा? याबद्दल सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रकरणे पडलेलं प्रलंबित आहे. परंतु अध्यक्ष महोदय, फक्त दोनच मुद्द्याकडे येणार आहे की आपण जर सन्माननीय भास्करराव जाधव यांनी देखील हा
मुद्दा थोडासा स्पर्श केला होता. पण आपण जर SOR पाहिले, उद्देशाने काढण्याचे कारणे पाहिली, तर त्यामध्ये थेट निवडून आलेल्या अध्यक्षास काढून टाकण्याची म्हणजेच अविश्वास ठराव आणता येणार नाही 2.5 वर्षापर्यंत अशी तरतूद त्यामध्ये आहे असं सकृत दशेने दिसतंय. पण अध्यक्ष महोदय, आपण जर विधेयक पाहिलं तर त्यामध्ये कुठंच तरतूद नाहीये. मला आपण दाखवा की कुठे तरतूद आहे की 2.5 वर्षापर्यंत नगराध्यक्ष थेट निवडून आलेल्या नगराध्यक्षावर अविश्वास ठराव आणता येणार नाही असा जर आपला उद्देश असेल ही तरतूद कुठे आपण दाखवली तर चांगलं बरं होईल. पण त्यामुळं मला एवढंच म्हणायचं की इतक्या घाईगर्दीने हे विधेयक आणलेलं की आपली खूप त्रुटी आहेत आणि त्यामुळं सन्मान्य भास्कररावजी जाधव यांनी सांगितल्याप्रमाणे हे विधेयक ह्या ठिकाणी थांबवून याची अगदी व्यवस्थितपणे लॉ अँड ज्युडिशरीकडून तपासणी करून यामध्ये काही त्रुटी राहणार नाहीत याबद्दल आपण पुन्हा हे विधेयक आणावं. मागं घ्या असं म्हणत नाही, आपल्याला हे करायचंच आहे कारण आपल्यावर आता तितका दबाव आहे की ते करावंच लागणार आहे आपल्याला. परंतु निदान त्यामध्ये त्रुटी राहू नयेत आणि त्यामध्ये पुन्हा अडचणी होऊ नयेत. आता उपनगराध्यक्ष आहे त्याबद्दल काय करणार आपण? त्याबद्दल काहीच बोललेलं नाही. म्हणजे उपनगराध्यक्ष आहे त्यांच्यावर लगेच अविश्वास ठराव आणता येईल का? याबद्दल काही स्पष्टता नाही. आणि अध्यक्ष महोदय, म्हणून या गोष्टीबद्दल आपण तपासून घ्या. आणि मी म्हणतोय ते जर योग्य असेल त्यामध्ये जर मुख्य कायद्यामध्ये या अविश्वास ठरावाबद्दल कुठंच काही लिहिलेलं नाही, फक्त उद्देशिकेमध्ये आपला उद्देश आहे की तशा प्रकारे 2.5 वर्ष त्याला प्रोटेक्शन द्यायचं. स्पष्ट काय काय परिस्थिती आहे हे आपण कळवा. दुसरा अध्यक्ष महोदय, दुसरा एकच मुद्दा मांडणार आहे, थांबणार आहे मी. आपण या विधेयकाचं कलम 10 पहा. तर कलम 10 मध्ये आपण अशी तरतूद केलेली आहे की या विधेयकामध्ये काही अडचणी आल्या, म्हणजे आपण गृहीत धरलेलं की अडचणी येणार, इतक्या घाईगर्दीमध्ये आपण हा कायदा आणलेला आहे. अडचणी आल्या तर आपण राजपत्रामध्ये आदेश काढून त्या अडचणी दूर करू शकू. पण 2 वर्षापर्यंत नाही करणार. 2 वर्षापूर्वी पर्यंत अडचणी आल्या तर तशाच ठेवायच्या. 2 वर्षानंतर अडचणी दूर करण्याकरता आपण आदेश काढणार. पण जो तो आदेश काढणार तो आदेश सभागृहाच्या पुढे चर्चा करून काढणार नाही. आपल्याकडे पूर्ण अधिकार आहेत. काही त्रुटी असेल तर पुन्हा नवीन सुधारणा विधेयक आणा आणि तो कायदा पुन्हा बदलून घ्या. अशी तरतूद आणायचं आणि सभागृहाला बाजूला ठेवून अशी थेट तरतूद आणायचं काय कारण आहे की आपण सगळे अधिकार आपल्या हातात घेत आहे की आपण साधा आदेश काढून यातल्या त्रुटी बदलू शकता, यातली काही तरतुदी बदलू शकता आणि म्हणजे सभागृहाला आपण बाजूला ठेवून अशा प्रकारचा अधिकार आपण का घेत आहे? मला वाटतं हे लोकशाहीला धरून नाहीये. याचा पुनर्विचार करा. अशा प्रकारची तरतूद यापुढे असली नाही पाहिजे. आपल्याला जे काही करायचे काही दिवस थोडे थांबा, जे काही बदल करायचे, जे काही आपल्याला आणायचे ते आणा आणि अशा प्रकारचं दोषयुक्त विधेयक आपण सभागृहात पुढे आणू नका अशी माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद. मान्य हरिभाऊ बागडे साहेब. अध्यक्ष महाराज, भास्करराव बोल. विधेयक क्रमांक 20 ला समर्थन देण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महाराज, या विधेयकाला संयुक्त समितीकडे पाठवावं म्हणून काही प्रस्ताव आले, पण याच्यामध्ये ती दोन्ही सभागृहाची संख्या दाखवली. आता ही संख्या खरंच किती आहे? म्हणजे एका ठिकाणी दाखवलं 345 सदस्याच्या संयुक्त समितीकडे पाठवा, दुसरीकडे पाठवलं 323 सदस्याच्या संयुक्त समितीकडे पाठवा, तिसऱ्या ठिकाणी दाखवलं 315 सदस्याच्या समितीकडे पाठवा. म्हणजे दोन्ही सभागृहाची संख्या आहे किती? माझ्या माहितीप्रमाणे आत्ता ज्यांना समितीत जाता येईल अशी फक्त 330 आहे. 330 आहे आणि त्यांनाच फक्त जाता येईल. असू द्या, हे आकडे वेगवेगळे दिसले म्हणून बोललो. याच्यापेक्षा अधिक काही त्याला कोणाची चूक काढायचा माझा काही उद्देश नाही. आकडे वेगवेगळे दिसले म्हणून सांगितलं. अध्यक्ष महाराज, नगरपंचायत, नगर परिषद आणि ग्रामपंचायतचा सरपंच
हा जनतेतून निवडून यावा एवढ्यापुरतं जे एक विधेयक आहे. सरपंचच येतंय आता, येतंय येणारच आहे. आणि म्हणून हे विधेयक मागे पण 16 आपण आणलं होतं, मध्ये ते 20ला बदललंय, आता पुन्हा आलंय. पण हे विधेयक ज्या वेळेला येईल त्या लातूरच्या उदाहरण सांगितलं जातं की तिथे सगळे नगरसेवक काँग्रेसचे आले पंजावर आणि नगराध्यक्ष फक्त एकटे जनार्दनरावजी वाघमारे एक घड्याळाच्या चिन्हावर निवडून आले. पण जनता किती सुज्ञ बघा, मतदार किती विचारपूर्वक मतदान करतोय. कारण जनार्दनजी वाघमारे मोठं नाव आहे, शिक्षण क्षेत्रातलं एक चांगलं नाव आहे, अतिशय चांगली व्यक्ती आहे, प्रामाणिक व्यक्ती आहे, म्हणूनच निवडून दिलं ना. एकट्याला वैरपण दिलं निवडून. मग तुम्हाला अशा चांगले माणसं सभागृहात निवडून येणं अध्यक्ष म्हणून, नगरात म्हणून, याच्यावर तुम्हाला विरोध कशासाठी असावा. चांगले माणसं जो गावात सगळ्या गावातून निवडून येतो, नगरपंचायत नगर परिषदेमधून निवडून येतो, लोक त्याला मानतात म्हणूनच येतो ना, त्याच्यावर विश्वास आहे. आता विश्वास असलेल्या माणसं निवडून येऊ नये, छोट्या वार्डात निवडून यावं आणि त्याने नगराध्यक्ष बनावं, त्याने कारभारी व्हावं, असं काय वाटतं तुम्हाला. कशासाठी. प्रामाणिक माणसाला नको पुढे यायला. आणि म्हणून नगर गावचा विश्वास संपादन करणारा, सदस्यातून निवडून गेलेला गावचा विश्वास संपादन करील असं होत नाही. तो सदस्याचाच फक्त विश्वास संपादन करतो. मग तुम्ही त्याला काही म्हणा, पुढे घोडेबाजार म्हणा, काही म्हणा, काही चालूच आहे, त्याच्याबद्दल मला अधिक बोलायचं नाही. पण याच्यातून मला आपल्याला हे निदर्शनाला आणायचं आहे की जो गावचा विश्वास संपादू शकतो, नगरपालिकेचा विश्वास संपादन करू शकतो, एवढ्या मोठ्या मतदाराचा, तोच याच्यात निवडून येतो आणि कारभार चांगला करतो. अनेक उदाहरणं आहे. कुठेही असा डायरेक्ट निवडून आलेला नगराध्यक्षाने वाईट कारभार केल्याचं आणि त्याला काढून टाकल्याचा ऐसोच प्रस्ताव आल्याचं असं उदाहरण नाही बाबा. एखाद दुसरं ते राजकीय हेतूने प्रेरित झालेलं, राजकीय हेतूने प्रेरित झालेलं, प्रामाणिकपणाने नव्हे. आणि म्हणून या विधेयक हे अतिशय महत्त्वाचं विधेयक आहे आणि याला आपण सगळ्यांनी पाठिंबा दिला पाहिजे. आणि मला आपल्याला आणखी एक गोष्ट याच्यात आवर्जून सांगायची की हा जो रेकॉर्ड आहे, आता जिल्हा परिषद 1962च्या पहिली निवडणूक झाली तेव्हापासूनच आहे, नगरपालिका नगर परिषद आहे ते कितीतरी वर्ष आहे, कितीतरी वर्षापासून आहे. पण याचे निवडून आलेले रेकॉर्ड आपल्याकडे सापडत नाही. आता एम्पिरिकल डेटा तयार करण्यासाठी सगळीकडे धावपळ उडाली. सगळे आधी कलेक्टरपासून सगळे शोधत होते की तिथं कोण निवडून आलं, तिथं कोणत्या जातीचं निवडून आलं, तिथं कोणत्या पोटजातीचं निवडून आलं, आणि कुठं सापडतंय. बाबा आपण एकदा मागे म्हणलं होतं किंवा ज्या कोकणातली एक सरस्वती नदीवरचा पूल वाहून गेला, 2012ला त्याची मुदत संपली होती आणि मला वाटतं 16-17ला काहीतरी तो वाहून गेलाय. तर तो कळवलं होतं तिथल्या कंपनी, ज्या कंपनीने बांधला इंग्रजाच्या, त्या कंपनीने 100 वर्षानंतर आपल्याला कळवलं होतं. म्हणजे ते 100 वर्षाचा रेकॉर्ड आपल्याला सांगतात आणि आपल्याकडे 25 वर्षाचा रेकॉर्ड नाही सापडत. काही नोंदी बिंदी सगळ्यात असायला पाहिजे. आणि आता ते जर असलं तर आपल्याला कुठलाही कागद सापडला असता. असो हा विषय वेगळा असला तरी मी आपलं एवढं चार सांगितलं की नगराध्यक्ष हा सत्प्रवृत्तीचा असतो, प्रामाणिक असतो, एखादा व्यक्ती आहे आणि त्याच्यावर लोकांचा विश्वास असतो. भले तो गरीब असेल, तो गरीब असेल पण तो लोकांचा विश्वास संपादन करण्यासाठी तो होतो. म्हणून त्याला आपण या विधेयकामध्ये अतिशय चांगलं विधेयक या ठिकाणी शिंदे साहेबांनी आणलं. तेही सांगितलं गेलं होतं की तुम्ही तत्त्यामध्ये बदललं, ते खरं म्हणजे बदललं
आता कोणाच्या आग्रहाने बदललं, प्रेशरने बदललं. खरं म्हणजे ज्यावेळेला हे विधेयक 16साठी आलं होतं त्यावेळेस मुख्यमंत्री आणि आत्ताचे मुख्यमंत्री या दोघांनी मिळूनच आणलं होतं. पण मध्ये जे बदललं ते मला वाटतं काही लोकांच्या आग्रहाने बदललं. बाबा तुम्ही मान्य कराल, नक्कीच मान्य कराल. दादाचा ज्यादा आग्रह असेल त्यावेळेला बदलायचा. आणि त्यावेळेला म्हणून नाईलाजाने का होईना पण शिंदे साहेबांना बदलावं लागलं त्यावेळेला. आणि म्हणून ते विधेयक बदललं नसतं, बदललं गेलं नसतं. आणि म्हणून या विधेयकाला माझा पाठिंबा आहे. हे विधेयक मंजूर करावं अशी मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. आता 1:52 होऊन गेलेली आहेत. ऐकून घ्या. आपल्याला यानंतर अजून एक विधेयक पास करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पुरवणी मागण्यांवरती चर्चा करायची आहे आणि अत्यंत महत्त्वाचा जो ठराव आहे आपला त्यावरतीही चर्चा करायची आहे, अतिवृत्तीचा. त्यामुळे माझी विनंती अशी राहील की आता सन्मान्य धनंजय मुंडे साहेब बोलतील आणि आपण कन्क्लूड करू. ऐकून घ्या. यानंतरची बिलं जी येणार आहेत त्याचा पण कॉन्टेक्स्ट जवळजवळ समानच आहे, त्यामुळे त्यावरती आपण बोला. तर याच्यावरती आपण धनंजय मुंडे साहेब बोलतील, त्यानंतर कन्क्लूड करू आणि पुढचं बिल घेऊ. मुंडे साहेब बोला. नाना आपण पुढच्या कॉन्टेक्स्ट सेमच आहे नाना, याचा पुढच्या बिलाचा पण कॉन्टेक्स्ट तोच आहे. महोदय हे ग्रामीण भागाचा प्रश्न आहे आणि नगरपालिका महानगरपालिका हा शहरी भागाचा, दोघांचाही विषय वेगळा आहे. मुद्दा तोच आहे, डायरेक्ट इलेक्शनचा मुद्दा आहे ना अध्यक्ष. मला बिल अध्यक्ष नाही. आता बघा बिल आहे, बिलावरती चर्चा करता येते मला माहित आहे. मी ज्या वेळेला अध्यक्ष म्हणून या खुर्चीवर विराजमान झालो त्यावेळेला मी आपल्याला सभागृहाला सांगितलेलं बिना चर्चेचं एकही बिल आपण पास करायला देणार नाही, ही कमिटमेंट आहे सभागृहाला. पण तसं असताना सभागृहाचं पण सहकार्य अपेक्षित आहे. माझी विनंती राहील की आपण धनंजय मुंडे साहेब बोलतील, कन्क्लूड करू आणि पुढच्या बिलवरती चर्चा घेऊ. विधेयकावर अध्यक्ष मला असं रेझोल्युशन नाही. अध्यक्ष आमची किती वाजेपर्यंत बसायची तयारी आहे? 9:30ला हाऊस सुरू झालं. देवेंद्रजींना विचारा, आम्ही सगळे हजर होतो. आमची तयारी एक, आम्ही कामाच्या बद्दल काही करणार नाही, पण कृपया बिलाच्या बद्दल काही सन्माननीय दोन्ही बाजूच्या सदस्यांना मतं मांडायची, विचार मांडायचे ते मांडू द्या. कुणी बिलाच्या पेक्षा बाहेर जाऊन काही फार फापट पसारा बोलत नाही, हेही आपण बघताय. जाणीवपूर्वक काहीतरी वेळ काढायचा. दादा आपणही बघताय, मी पण बघतोय, त्यामुळे आता आपण लवकर कंटिन्यू करूया. बरोबर आहे. पण तो जयंतरावना बोलायचंय, अनिल भाईदासला बोलायचंय, प्राजक्ता तनपुरे साहेबांना बोलायचं, अजून कोण सन्माननीय सदस्य वायकर साहेबांना बोलायचंय. प्लीज आमची बसायची तयारी आहे ना. साहेब एक मिनिट. सन्मान्य उपमुख्यमंत्री. अध्यक्ष महोदय, आमची हरकत नाही, बोलायचं असेल तर जरूर बोलू द्या, पण मग थोडं नियमाला धरून तरी बोललं पाहिजे. हे बिल अमेंडमेंट बिल आहे. अमेंडमेंट बिलामध्ये तुम्ही जर पूर्ण नगरविकास विभाग मांडणार असाल तर ते अमेंडमेंट बिलाच्या चर्चेच्या पर्व्ह्यूमध्ये येत नाही. अमेंडमेंट बिल हे अमेंडमेंट पुरतंच आपल्याला त्याच्यावर चर्चा करता येते. बोलायचं असेल तर जरूर बोलू द्या, पण मग नियम तरी पाळला गेला पाहिजे. पॉइंट ऑफ ऑर्डर काढला होता आणि त्याद्वारे आपल्याला विनंती केली होती की मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांनी आज सुप्रीम कोर्टामध्ये ओबीसी आणि या प्रभागाच्या विरुद्ध काय ते नगरपालिकेच्या संदर्भात 2 काहीतरी निर्णय आलेले, तर त्याचं जरा विश्लेषण आपण करून जरा सांगाल तर बरं होईल. चला अध्यक्ष महोदय, अमेंडमेंट बिल, प्रत्येक बिल हे अमेंडमेंट आणि सुधारणाच असते, त्याच्यावर तेवढंच मर्यादित बोलावं असा रूल कुठे आहे? कुठे रूल नंबर सांगा मला, म्हणजे आम्ही त्याचा अभ्यास करून तेवढ्याच मर्यादित बोलतो. असं आहे हो, नियमच आहे. 1 मिनिटात द्या बरं, काढून यांना द्या. मी आता पुस्तक घेऊन नाही बसलेलो. अमेंडमेंटवर, अमेंडमेंट बिलावर अमेंडमेंटवरच बोलता येते, त्याच्या बाहेर बोलता येत नाही. जे ओरिजिनल बिल असतं त्याच्यावर धोरणात्मक बोलता येतं, असा रूल आहे आपला. त्याच्यामुळे तो आता 1 मिनिटात तुम्हाला काढून देतो. माननीय भुजबळ साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे, आत्ता त्याची माहिती फोनवरनं मी घेतलेली आहे.
अजून त्यांनी लेखी निर्णय दिलेला नाही, त्यामुळे याच्यामध्ये काही थोडा बहुत बदल संभावित आहे. फोनवरनं मिळालेल्या माहितीच्या अनुसार 4-5 प्रकारचे आये त्या ठिकाणी होते. एक आपल्या वतीनं रिकॉलिंग ऑफ ऑर्डरचा एक आपण पिटिशन लावलं होतं की ज्याच्यामध्ये आपण असं म्हटलं होतं की 94 नगरपालिका ज्या आहेत यांचं नोटिफिकेशन निघालेलं नाही, त्यामुळे यांना ओबीसी आरक्षण लागू असलं पाहिजे. एक आहे या संदर्भात होता की तात्काळ निवडणुका लावा. एक आहे असा होता की आत्ता जे काही आपण ऑर्डिनन्सेस काढलेले आहेत ते ऑर्डिनन्स हे स्थगित करा. या संदर्भात माननीय न्यायालयाने सांगितलं की आत्ता या सगळ्या विषयावर तात्काळ सुनावणी घेण्याच्या करता आमच्याकडे वेळ नाही, आणि म्हणून हे जे आये आहेत या आयेच्या संदर्भात म्हणजे जे आपलं 94 नगरपालिकांना जे काही आरक्षण लागू करायचं आहे याची सगळी प्रोसेस जी आहे ही 5 आठवड्याकरता त्यांनी जैसे थेस केली आहे. त्यामुळे आता त्या निवडणुकाही होऊ शकत नाही आणि काहीच होऊ शकत नाही. आणि त्यावेळेस मग आपल्या वकिलांनी एक क्लॅरिफिकेशन त्यांच्याकडनं घेतलं आणि त्यांनी विचारलं की याचा अर्थ हे जैसे ते आहे, पण आम्ही जो ऑर्डिनन्स काढलाय त्याला स्थगिती नाही. त्याच्यावर त्यांनी सांगितलं त्याला स्थगिती नाही. त्याच्यामुळे आत्ता एवढी माहिती माझ्याजवळ आहे, जेव्हा फायनल ऑर्डर टाईप करून येईल त्यावेळेस ॲक्च्युअल आपली जी माहिती आहे ती माहिती आपल्यासमोर मी ठेवीन. कदाचित मला मिळालेल्या माहितीने टाईप केलेल्या ऑर्डरमध्ये काही बदल असू शकतो. चला पुढे जाऊया. आणि मगाशी सन्मान्य उपमुख्यमंत्री साहेबांनी जो नियम सांगितला, नियम 137 खाली जो सब्जेक्ट मॅटर असेल बिलचा त्याच्यावरती चर्चा करावी, म्हणून माझी परत एकदा विनंती राहील 137 खाली आपण सब्जेक्ट मॅटरवरतीच बोलावं, अमेंडमेंट पुरती बोलावं. अध्यक्ष महाराज, सन 2022चे विधानसभा विधेयक क्रमांक 20 महाराष्ट्र नगर परिषदा नगर पंचायती व औद्योगिक नागरी सुधारणा विधेयक 2022. अध्यक्ष महाराज, मी या विधेयकावर बोलण्यासाठी उभा आहे आणि नक्कीच बोलत असताना आमचा बोलण्याचा भाग अमेंडमेंटच्या बाहेर जाणार नाही याची काळजी आपणही घ्याल आणि सत्ता पक्षातले माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पण घेतील. अध्यक्ष महाराज, 2019ला या महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका झाल्या. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेतल्या काही कोटी मतदारांनी मतदान केलं आणि आज या विधेयकावर बोलत असताना अध्यक्ष महाराज, या महाराष्ट्रामध्ये कुठला पक्ष खुश आहे ना खुश आहे माहित नाही, पण महाराष्ट्रातली जनता मात्र 19 नंतर मतदान केल्यावर खुश आहे. कारण त्यांनी ज्यांना मतदान केलं, भाजपला केलं, उशिरा का होईना सत्तेत आली, शिवसेनेला केलं, लवकर का होईना सत्तेत आली, काँग्रेसला केलं, तीही सत्तेत आली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला केलं, तेही सत्तेत आली. थांबा. नाही, सगळ्यांनी डेकोरम सभागृहाचं पाळणं आवश्यक आहे. खाली स्थानावर बसून आपण बोलणं चुकीचं आहे, अयोग्य आहे. कृपया आपण प्रोसीड करा. कोणीही खाली बसून बोलू नये. अध्यक्ष महाराज, पुन्हा हे बोलायची आपल्याला वेळ येऊ नये एवढीच अपेक्षा आहे. माझ्या बोलण्यातून अशी वेळ वारंवार येईल असं मला वाटतं, म्हणून मी म्हणूनच आपण 137च्या नियमाचं पालन करून बोला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मतदान केलं, तेही खुश आहेत. मतदारांनी म्हणजे महाराष्ट्रातल्या ज्या मतदारांनी ज्या पक्षाला मतदान केलं, जे तिथले आमदार निवडून आले, त्या प्रत्येकाला सत्ता मिळाली असा प्रसंग महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच या ठिकाणी आलाय असं मला अध्यक्ष महाराज या ठिकाणी सांगावं असं वाटतं. अध्यक्ष महाराज, हे फार लांब लचक बोलायचा विषय नाही आहे, पण दुर्दैवानं एक गोष्ट मात्र या ठिकाणी बोलावंशी वाटते
की एखादा व्यक्ती ज्या वेळेस एखाद्या विभागाचा मंत्री म्हणून निर्णय घेतो आणि मंत्री म्हणून निर्णय घेतल्यानंतर राज्याच्या सार्वभौम पदावर मुख्यमंत्री पदाच्या बसल्यानंतर आपण मंत्री असतानाच निर्णय आपल्याच सैन्य बदलावा लागतो, याच्यासारखं दुसरं दुर्दैव अध्यक्ष महाराज काही नाही. हे दुर्दैव आम्हाला इथं पाहायला मिळत आहे. अध्यक्ष महाराज, मला लक्षातच येत नाही की अनेक जण म्हणले की जनतेतून नगराध्यक्ष निवडून येऊ द्या, सरपंच निवडून येऊ द्या, आमची भूमिका मुख्यमंत्री निवडून येऊ द्या. माननीय मुख्यमंत्री महोदय गेले, पण उपमुख्यमंत्री महोदय आहेत. मला काही नगरसेवक भेटले. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय घेतल्यानंतर ते नगरसेवक एकनाथराव शिंदे साहेबांच्या पहिल्या सभागृहातल्या भाषणात फॅन झाले. पण तेच नगरसेवक मला ज्या वेळेस नगराध्यक्ष हे जनतेतून निवडून येणार हा सरकारने निर्णय घेतल्यानंतर तेच नगरसेवक म्हणले हे काय शिंदे साहेबांचं, स्वतः 40 घेऊन मुख्यमंत्री झाले, आमची संधी का नगराध्यक्ष म्हणून हुकवली, आम्हाला सुद्धा ठेवायची. स्वतः 40 घेऊन गेले, मुख्यमंत्री झाले 50. तुम्हाला धरलं नव्हतं, महाग आहेत तुम्ही म्हणून. तुमचं काय कधी कुठं सटकताल काय? मुंडे साहेब बोला, वेळ कमी आहे, बोला. पण अध्यक्ष महाराज, त्या नगरसेवकांनी खंत व्यक्त केली की ज्या व्यक्तीवर मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिला माणूस असा एक्सटेंड कसं करणार की रिक्षावाल्यापासून राज्याचा मुख्यमंत्री झाला आणि या सभागृहात भाषण केलं आणि त्या भाषणावर फॅन झालेले ते नगरसेवक म्हणले की अरे काय व्यक्ती आहे, काय मुख्यमंत्री आहे, काय भाजपने समर्थन केलंय. आणि ज्या वेळेस नगराध्यक्ष जनतेतून येणार म्हणलं की ते नगरसेवक एवढे बिघडले, ते म्हणले ह्यांनी तर 40 नेले आणि मुख्यमंत्री झाले, पण आम्हाला उद्या तशीच संधी आली असती, ती आमची संधी का गमवली. हा मात्र राग आहे. अरे अध्यक्ष महाराज, हे बरोबर आहे, खाय बया कुछ नाही, ग्लास फोडाट, असं काय काय अर्थ आहे. अध्यक्ष महाराज, मी आपल्याला सांगतो, माननीय मुख्यमंत्र्यावर अनेक जणांनी सांगितलं, आदरणीय भुजबळ साहेब सुद्धा म्हणले, आदरणीय दादा सुद्धा या ठिकाणी म्हणले की माननीय मुख्यमंत्री महोदयांचं नाव एकनाथ आहे, ते आता महाराष्ट्राचे नाथ आहेत. आणि अध्यक्ष महाराज, ज्यावेळेस माननीय एकनाथ शिंदे साहेब नगर विकास मंत्री होते त्यावेळेस त्यांनी निर्णय काय घेतला आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाल्यावर निर्णय काय घेतला. माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना अध्यक्ष महाराज आपल्या माध्यमातूनच विनंती आहे की त्यांनी महाराष्ट्राचं एकनाथच राहावं, ऐकनाथ होऊ नये. ऐकनाथ होण्यामुळेच घेतलेले निर्णय स्वतःलाच बदलावे लागतात, अशी वेळ येते अध्यक्ष महाराज. म्हणून माझी आपल्या मार्फत विनंती की असं होऊ नये. डॉक्टर कुटे साहेबांनी भाषण केलं, माझे मित्र आहेत. अध्यक्ष महाराज, ज्यावेळेस सत्तांतराची परिस्थिती होती त्यावेळेस बाकी आम्ही सर्वांना बघत होतो, पण आम्ही सर्वांना बघत असताना आमचे मित्र म्हणून डॉक्टर कुठे आम्हाला सुरतेला सुद्धा दिसायचे. सुरतेच्या स्वारीवर होते, सुरतेच्या स्वारीहून गुवाहाटीच्या स्वारीवर पण गेले, गुवाहाटीहून गोव्याला पण आले, गोव्याहून मुंबईत आले, मुंबईत 42 दिवस लागले मंत्रिमंडळ. नाही मुंडे साहेब, तुम्ही मला सांगितलं की तुम्हाला आठवण करून द्यायची जेव्हा जेव्हा तुम्ही ट्रॅकवरनं बाजूला जाता तेव्हा, म्हणून आठवण करून देतोय परत की 137 खाली आपण अमेंडमेंट वरती बोला. अध्यक्ष महाराज, मी नक्कीच बोलताना या गोष्टीची काळजी घेईल, पण मित्र म्हणून काळजी मला या गोष्टीची. अध्यक्ष महाराज, ज्या तडफ्यानं ते बोलत होते, अरे निष्ठा, 50 वर्ष पक्ष, आज इथं उपस्थित, खरंच जर आता आपण समजू की हे सभागृह आणि सत्ता पक्ष एक गाव आहे,
तुम्ही सगळेजण एक गाव आहेत आणि या गावाची नगराध्यक्ष म्हणून म्हणजेच मुख्यमंत्री म्हणून निवड करायची आहे आणि तुम्हा सगळ्याच्या हातात जर बॅलेट दिलं तर मुख्यमंत्री कोण होईल? मदन भाऊ बोलो. हात जोडून माझी विनंती आपल्याला, हात जोडून विनंती आहे. अरे तुमच्या मनातलं दुःख काय हे बाकी कुणी जरी ओळखू शकत नसलं तरी मी नक्कीच ओळखतो, हे मला माहिती आहे. अरे तुम्ही काय मिळवलं मला कळतच नाही. बोला, कंटिन्यू. अध्यक्ष महाराज, काय मिळवलं भारतीय जनता पार्टीने मला कळालं नाही. मला अरे कमीत कमी विरोधी पक्षामध्ये होते, संवैधानिक पदावर विरोधी पक्षनेते पदाच्या तरी बसले होते. उपमुख्यमंत्री पद हे संवैधानिक नाही, माफ करा दादा, संवैधानिक नाही आहे. बरं, आम्हाला विरोधी पक्षात बसले असताना सुद्धा दुःख का व्हायचं? 120 सदस्य घेऊन सुद्धा आम्हाला विरोधी पक्षात बसावं लागलं. याच त्यांच्यापेक्षा आम्हाला दुःख. कसे हसले, कसे हसले. आणि आता अध्यक्ष महाराज सत्ता मिळवली. कितने थे, फार चांगलं भाषण झालं काल षण्मुखांमध्ये माननीय उपमुख्यमंत्री महोदयाचं. पहिल्यापासून तसा मी त्यांच्या भाषणाचा फॅन आहे. पण अध्यक्ष महाराज बिलातच आहे. मुख्य मुद्दाच आमचा सुचवायचाच हे की मुख्यमंत्री सुद्धा जनतेतून होऊ द्या, मग जर हे होऊ द्यायचं आहे तर. अध्यक्ष महाराज मिळवलं काय? भारतीय जनता पार्टी अंत्योदय अंतिम व्यक्तीपर्यंत. आमचं सोडून द्या हो जय भाऊ, तुम्हाला मीच घेतलं पक्षात, तुम्ही काय करायला लागले? मुंडे साहेब, आपल्याला कन्क्लूड करायचं आहे. आता तुम्ही बोला, जे अध्यक्ष महाराज बोला. तुम्हाला आम्ही लवकर आहे की हे कायदा करत असताना आज ज्या तडफेनी ज्या कष्टाने हे कायदा तयार होतो करतायत, एकीकडे शहरी भागामध्ये अध्यक्ष महोदय नगराध्यक्ष जनतेतून घ्यायचा, शहरी भागामध्ये महानगरपालिकेमध्ये प्रभागातल्या 3 सदस्याचं 4 करायचं, आणि अध्यक्ष महाराज ग्रामीण भागामध्ये मात्र जिल्हा परिषदेच्या गटाची रचना 85 येऊन 55 करायची, कमी करायची. हा ग्रामीण भागावर अन्याय नाही. आणि हा जर ग्रामीण भागावर ग्रामीण भागातले प्रतिनिधी म्हणून आम्ही इथं बोलत असू आणि आम्ही जर हा अन्याय या सभागृहामध्ये मांडत असू तर आम्ही पाप करतोय का? अध्यक्ष महाराज, एकीकडे हा त्याचाच भाग आहे. हा एकीकडे एक विषय ग्रामीण भागावर अन्याय होतोय आणि दुसरीकडे शहरी भागावर जास्तीचं लक्ष. ह्याच्यात काय दिसतं? ह्याच्यात राजकारण दिसतं, ह्याच्यात वोट पॉलिटिक्स दिसतं. आपण कायदे मंडळामध्ये बसलेलो आहेत अध्यक्ष महाराज, आणि या कायदे मंडळामध्ये बोलत असताना पुन्हा एकदा तेच दुःख व्यक्त करावं लागतंय. बोला बोला, तुम्ही कंटिन्यू करा. तेच दुःख व्यक्त करावं लागतंय की अध्यक्ष महाराज 120 आले, विरोधी पक्षात राहावं लागलं. 120 आले, सत्ता आली, मुख्यमंत्रीपदी बसायला नाही मिळालं, उपमुख्यमंत्रीपदी बसायला मिळालं. हे तुम्हाला जरी दुःख वाटत नसेल, ते कधीतरी जुन्या तुमच्या विचारात होतो म्हणून मला दुःख वाटतंय, म्हणून हे व्यक्त करतो. तुम्ही बोलवलं तरी नको, तुम्ही जे आहे ते आणखीन बघा 2-2.5 वर्ष. चला मुंडे साहेब. अध्यक्ष महाराज, माझी विनंती आहे की जनता फार हुशार झाली आहे. आता उदाहरण, जर आपण नगराध्यक्ष जनतेतून करायचं ठरवलं आणि गावातल्या जनतेने ठरवलं की सर्व पक्षाला खुश करायचं आहे, कुणाला नाराज करायचं नाही. काही ग्रामपंचायतीचे उदाहरण मी आजही देऊ शकतो. माझ्याकडे एक ग्रामपंचायत आहे, त्या ग्रामपंचायतीत सरपंच एका पक्षाचा निवडून आणला. 11ची ग्रामपंचायत होती,
5 सदस्य एका पक्षाचे निवडून आणले आणि उर्वरित 6 पक्ष एका पक्षाचे निवडून आणले. म्हणजे तिन्ही पक्षाला गावात जे बल होतं ते देऊन टाकलं. कसं चालवायचं? अध्यक्ष महाराज, उद्या जर एखादा नगराध्यक्ष नाही तर बहुसंख्य नगराध्यक्ष, आज आपण हे कायदा आणि नियम जे केलेले नगराध्यक्ष पदाच्या संदर्भातले, अध्यक्ष महाराज हे काही त्यांना समजणार नाही. मी उद्या 2.5 वर्ष कसा जरी वागलो, मला विचारणारं कोण नाही, मला त्या पदावरून काढणार असं जर कोणी नाही, आणि ही जर या कायद्यामध्ये तरतूद नसेल तर अध्यक्ष महाराज मला आपण सांगा त्या गावाची व्यवस्था कशी चालेल? नगरपालिकेची काय व्यवस्था आहे, काय त्या गोष्टीवर मी येणार नाही. म्हणून अध्यक्ष महाराज करायचंय तर फक्त एवढ्यासाठी करू नये की उद्या आपण ताकद लावून, कुठे साहेब, सर्वार्थाची ताकद म्हणतोय आम्ही. तुम्ही जे म्हणताय ना, हे ते तुम्ही म्हणलात घोडे बाजार, नाही गेले म्हणले घोडे बाजार, म्हणजे आम्ही काही केलं की घोडे बाजार, तुम्ही केली की शॉपिंग. असं नसतं. राजकारणच असतं. म्हणून अध्यक्ष महाराज, या विधेयकाला मी आपल्याला विनंती करतोय की आपण समितीकडे पाठवावं, ही कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. चला, अध्यक्ष महोदय, आपली परवानगी असली तर मी एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आपण जरा शांतपणे ऐकून या. अध्यक्ष महोदय, मगाशी सन्मान्य सदस्य धनंजयजी मुंडे हे बोलत असताना आपण विधानसभा अधिनियम 137ची सातत्यानं आठवण करून देत होता. तो आपला अधिकार आहे, मी त्यावर काही बोललो नाही. पण एक फक्त आपण ऐकून घ्या, काही गोष्टी ह्या सभागृहासमोर असल्या पाहिजेत. अशाच पद्धतीनं या सदनाचे विरोधी पक्षनेते नाथाभाऊ खडसे होते आणि अशाच पद्धतीनं एका बिलाच्या अमेंडमेंटवर ते 3.5-4 तास बोलले आणि रात्री 12:30-1च्या दरम्यान तत्कालीन अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांनी सेक्शन 34 खाली, मी पुन्हा बघितलं की तो 34च आहे, खात्री केली, कारण त्यावेळेला 34 होता, मध्ये आवृत्ती बदलत असते, नंबर बदललाय की मी बघितला, पण 34च आहे. आणि म्हणून 34 अन्वये देवेंद्र भाऊंना पण माहिती असेल, उपमुख्यमंत्री महोदयांना माहिती असेल की नियम 34 अन्वये त्यांना अध्यक्षांनी थांबवलं. त्या दिवशी रात्री सभागृहामध्ये एवढा गोंधळ झाला अध्यक्ष महोदय, दुसऱ्या दिवशी तो विषय पुन्हा सभागृहामध्ये चर्चेला आला. रात्री मंजूर केलेलं विधेयक अशा पद्धतीनं विधेयकावर जरी सेक्शन 34चा अध्यक्षांचा अधिकार असला तरी सुद्धा विधेयकावर थांबवण्याची प्रथा नाही, परंपरा नाही, थांबवू नये. ह्या नियमाखाली पुन्हा अध्यक्षांनी आपला घेतलेला निर्णय बदलला आणि पुन्हा नाथाभाऊंना चर्चेला संधी दिली. त्यांनी नंतर थोडक्यात आटोपलं आणि ते विधेयक मंजूर केलं. हा ह्या सभागृहाचा प्रेसिडेंट आहे. आणि म्हणून आपल्याला मी एवढीच नम्रपणे विनंती करतो की आपण 137चा उल्लेख करताय, आठवण करून देताय, काय हरकत नाही, परंतु आपण चर्चा रोध म्हणतात ज्याला, चर्चा रोध हा शब्द त्याला शब्दशः आहे सेक्शन 34 अन्वये. कृपया विधेयकावर आपण अशा पद्धतीनं जर बंधन नाही आणलं, कारण सभागृह अतिशय सौदार्यपूर्ण वातावरणात चाललंय, गोंधळामध्ये बिलं मंजूर करून घेण्याची प्रथा फार मोठ्या प्रमाणामध्ये पडलेली आहे, याच्या वेदना मला आहेत, आपल्यालाही आहेत. आणि म्हणून विधेयकावर जर चर्चा होत असेल तर मला असं वाटतं, आणि तुम्ही स्वतः उपमुख्यमंत्री त्याच्यात पुढाकार घ्या, की विधेयकावर चर्चा मर्यादित व्हावी. ते कारण अमेंडमेंट आहे, परंतु विधेयकावर चर्चा रोध आणण्याचा 137 सेक्शन खाली आपण विचार करू नये, अशी माझी आपल्याला विनंती या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे भास्कररावांना हे माहिती आहे की हा विषय पॉइंट ऑफ प्रोसिजरमध्ये मांडायचा आहे, पण त्यांना जे मनातलं आहे ते मांडता आलं नसतं, म्हणून त्यांनी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनमध्ये तो मांडला. एक प्रेसिडेंट या सभागृहातला सांगतो की या सभागृहामध्ये चर्चा होत असताना मला आजही तो दिवस लक्षात आहे की साधारणपणे 2005ची ही किंवा 4ची घटना असेल, आणि त्यावेळी आम्ही विरोधी पक्षातनं त्या ठिकाणी बिलावर बोलत होतो आणि सन्माननीय सचिन अहिर साहेब होते, त्यांच्यावर ही जबाबदारी होती. आमच्यापैकी कोणी बोलायला लागलं की एक 10 मिनिटांनी चर्चा रोध ते मांडायचे आणि मग आमची चर्चा समाप्त व्हायची. असं करून त्यावेळेस आपण सगळा चर्चारोध त्या ठिकाणी मांडला होता. आत्ता माननीय अध्यक्षांनी चर्चारोध मांडलेला नाही किंवा आम्ही कोणी मांडलेला नाही. अध्यक्षांनी केवळ एवढं सांगितलं आहे की हा जो 137 असतो, 137 मध्ये
विधेयक किंवा यथास्थिती सुधारणा केलेले विधेयक संमत करण्यासंबंधी प्रस्तावावरील चर्चा एकतर विधेयकाचा पाठिंबा देण्यासंबंधी चर्चेची व्याप्ती त्यात सांगितलेली आहे, व्याप्ती काय असली पाहिजे. तर त्या आपण माहितीच आपल्याला सर्वसाधारण सभा देण्यासंबंधीच्या किंवा फेटाळण्या समितीच्या युक्तिवादापुरतंच मर्यादित राहील. सदस्य आपले भाषण करताना सर्वसाधारण स्वरूपाच्या असणाऱ्या त्याच्या युक्तिवादाकरिता विधेयकातील आवश्यकतेपेक्षा जास्त तपशिलाचा उल्लेख करणार नाही. 138 मध्ये त्याचं पुढचं सगळं दिलेलं आहे. त्यामुळे आता कोणाला बोलायला मनाई नाहीच आहे आणि कुठलाही चर्चारोध आम्हाला आणायचा नाही, कारण माझंही नेहमी आग्रह राहिला आहे की चर्चा ही झालीच पाहिजे. फक्त आता चर्चा जेव्हा खूप पॉलिटिकल व्हायला लागते त्याच थोडी आठवण करून द्यायची की बाबा 137 आहे, त्यामुळे 34चा विषय नाही आहे. जेव्हा राजकीय चर्चा सुरू होईल त्यावेळेस थोडी आठवण करून देणं एवढंच हे आमचं कर्तव्य आहे. चला, प्रश्न असा आहे की सन 2022 चे विधानसभा आपलं आत्ता ठरलं ना, तुम्हीच सांगितलं की आपण पुढच्या बिलावर बोलणार म्हणून. आता आपल्याला अध्यक्ष महोदय किती लोकांनी सदस्यांनी बोलायचं याच्यावरही मर्यादा घालता येत नाही. आपण विषय सोडून जर बोलला तर माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितले ते अस्त्राचा वापर करू शकाल, पण त्यांना ती करायची इच्छाही नाही. त्यामुळे मोठ्या मनाने त्यांनी तेही सांगितले. त्यामुळे आपण असं अचानकपणाने वेगळं काही करू नका. बोला. सामान्य जयंत पाटील साहेब, आपण बरोबर म्हणालात की चर्चेवरती मर्यादा नाही वगैरे, आपण बिलांवरती बोलू शकतो. परंतु आत्ताच सामान्य उपमुख्यमंत्र्यांनी सांगितल्यासारखंच जर आपण नियम 38 बघितलात तर एखादी चर्चा पूर्णत्वास आल्यानंतर जर ती रिझनेबल वाटली तर अध्यक्ष त्या संदर्भात क्वेश्चन विचारून पुढे बिल घेऊ शकतात. परंतु आपण त्या वादात न जाता आपण आता नाना आपण घ्या पुढे. अध्यक्ष महाराज माझा या बिलावरच आक्षेप आहे. अध्यक्ष महाराज, या बिलावरच आमचा आक्षेप आहे. अध्यक्ष महाराज, मगाशी माजी मुख्यमंत्री आणि आपल्या सभागृहाचे सन्माननीय सदस्य पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी सांगितलं की हा खंड 10 आहे. अध्यक्ष महाराज, खंड 10 आहे. अध्यक्ष महाराज, हाच ऑब्जेक्शनेबल या विधेयकामधला आहे. अध्यक्ष महाराज, सभागृहाचे अधिकारच थोडं माननीय उपमुख्यमंत्री महोदय आपण कायद्याचे तज्ञ, त्या खंड 10 आपण वाचला तर थोडंसं त्याच्यावरही आपण स्पष्टीकरण दिलं तर बरं होईल. अध्यक्ष महाराज, या सभागृहाचे अधिकारच शासन या बिलामध्ये फेरबदल करण्याच्या दृष्टिकोनातून आपले अधिकार मागताय. अध्यक्ष महाराज, सभागृहाचे आपण रक्षण करा. अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये आपणही कायद्याचे तज्ञ आहात, आपण याच्यावरचा निर्णय दिला पाहिजे. अध्यक्ष महाराज, मी या बिलाचा मी विरोध करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महाराज, खरं तर अध्यक्ष महाराज, आपण या सभागृहामध्ये, कारण का आपलं हे कायदे मंडळ आहे अध्यक्ष महाराज, आणि कायदे मंडळामध्ये आपण जे काही कायदे करतोय तर ते जनतेच्या हिताचे व्हावेत आणि जनतेला या माध्यमातून न्याय मिळावा, हा या कायद्याच्या मागचा उद्देश असतो असं आपण सगळेजण समजतो. अध्यक्ष महाराज, आणि जेव्हा आपण नगराध्यक्ष थेट करण्याचा हा निर्णय या निमित्तानं आपण करतोय अध्यक्ष महाराज, तर अध्यक्ष महाराज, आपण मधल्या काळामध्ये नगराध्यक्ष थेट करण्याचे प्रयत्न केलेत, पण जेव्हा आपण हा कायदा केला, महाराष्ट्रामध्ये नगरपालिका महानगरपालिकामध्ये नगराध्यक्ष आपण थेट नेमला, तर त्याचे परिणाम असे झालेत अध्यक्ष महाराज की जी लोकशाहीची जी बेसिक व्यवस्था असतं त्या बेसिक व्यवस्थेवर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आघात झालेला आहे असं चित्र आपण पाहिलं. आणि मग आपण तो कायदा बदलवून आपण सदस्यातून नगराध्यक्ष निवडण्याची परंपरा सुरू केली. आणि म्हणून काही कायदे आपण करत असताना त्या कायद्याचा अनुभव घेताना आपल्याला जे काही लोकांच्या हिताचं होत नसेल तर तो कायदा आपण बदलवतो आहे. हा निर्णय हा राजकीय हेतूने घेतला गेलेला आहे हे अध्यक्ष महोदय या ठिकाणी स्पष्ट होत आहे. अध्यक्ष महाराज, कारण की याच्यामध्ये मगाशी विरोधी पक्ष नेत्यांनी ज्या पद्धतीने आपली भूमिका मांडली, अध्यक्ष महाराज, जो कोणी व्यक्ती आणि अनेक आपल्याला अनुभव मागच्या काळात असे झाले की ज्या पद्धतीनं जे माफिया वर्ग याच्यामध्ये या थेट नगराध्यक्षाच्या याच्यामध्ये त्यांचा प्रवेश होतो आणि पैसा आणि आपल्या ताकदीच्या भरोशावर या पद्धतीनं
जनतेवर दबाव आणून त्या पद्धतीची मतं घेण्याचं आणि त्या माध्यमातून नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष बनवून त्या गावाचं चौपट करायचं असेही उदाहरणं आपल्याला या महाराष्ट्रामध्ये अनेकदा पाहायला मिळालं आहे. आणि म्हणून हे राज्यामध्ये होऊ नये. अध्यक्ष महाराज, या सभागृहामध्ये आपण अनेकदा सांगितलं की जसं आपण पंचायत राज समिती आपल्या विधिमंडळाची आहे, त्याचप्रमाणे नगरपालिकेमध्ये सुद्धा महानगरपालिकेसाठी सुद्धा विधिमंडळाची एक कमिटी बनावी आमदारांची, अशी एक भूमिका अनेकदा मांडली. मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं याच्यावरचा कुठला ऑडिट राजसंख्येपेक्षा आज त्या शहरामध्ये उलटी लोकसंख्या कमी झाली. एकीकडे शहरं वाढतात आहेत आणि एकीकडे शहरातली लोक असुविधेमुळे त्या ठिकाणातून जातात आहेत, असं आपण चित्र पाहतोय. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगतो की जेव्हा आपण कायदा करत असताना लोकहिताचा कायदा व्हावा हीच आमची सगळ्यांची भूमिका आहे अध्यक्ष महाराज. आणि म्हणून एवढ्या घाईगर्दीने हा कायदा पास न करता संयुक्त चिकित्सा समितीकडे याला पाठवावं आणि या माध्यमातून या कायद्यावरची पूर्ण चर्चा करून, कारण की हा अर्धवट कायदा अध्यक्ष महाराज जो आलेला आहे सभागृहामध्ये, मुद्दाम तुम्हाला मगाशी नोटिंग करून दिलेला आहे. एकदा याच्यामध्ये हे संयुक्त चिकित्सा समितीकडे समजा हा कायदा आपण याला तपासणीसाठी पाठवला आणि याच्यावर संपूर्ण चर्चा करून हा कायदा आणावा अध्यक्ष महाराज. त्याला विरोध करायचा कारण नाही. लोकहिताचा कायदा असेल, त्या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून कायदा असेल तर निश्चितपणे विरोधाला विरोध करण्याची भूमिका आमची नाही, सरकारला मदत करायची आमची भूमिका आहे. पण या ठिकाणी हेतुपुरस्पर राजकीय दृष्टिकोनातून हा कायदा आणायचा प्रयत्न केला जात असेल तर त्याला निश्चितपणे आमचा विरोध असणार आहे अध्यक्ष महाराज. मी राजकीय या ठिकाणी खूप बोलणार नाही, कारण की अनेक लोक बोललेत. या राज्यातलं जे 2019 पासून जे सरकारची जी काही भूमिका झालेली आहे अध्यक्ष महाराज, मध्य प्रदेश आणि कर्नाटकचंही आपण उदाहरण पाहिलं की लोकांनी निवडून दिलेलं, जनतेने काँग्रेसला बहुमत दिलं, तेही सरकार पाडलं आणि दुसरेच लोक चालवतात. त्यामुळे त्याच्यामध्ये आम्हाला जायचं नाही. पण एक गोष्ट निश्चितपणे अध्यक्ष महाराज, या कायद्याचा आम्ही पूर्ण विरोध करतो आणि हा कायद्याच्या बद्दल हे सरकारने निश्चितपणे सकारात्मक भूमिका घेऊन या ठिकाणी हे बिल संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवावं ही मागणी आम्ही या ठिकाणी करतोय. अध्यक्ष महोदय, जनतेतून नगराध्यक्ष पुन्हा निवडण्यासंदर्भातल्या बाबीच्या या विधेयकावर चर्चा करण्याकरता आपण मला संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार मानतो. कारण मी देखील 2016 साली जनतेमधूनच नगराध्यक्ष म्हणून निवडून आलो आणि साधारणपणे 3 वर्ष जनतेमधून लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून काम करण्याचा अनुभव देखील माझ्या पाठीशी आहे. आणि म्हणून मी ह्या भाषणामध्ये कुठले राजकीय काय बोलणार नाही, परंतु नगराध्यक्ष म्हणून काम करत असताना, जनतेमधून नगराध्यक्ष म्हणून काम करत असताना मला जे काय अनुभव आले त्याच्याबद्दल देखील मी इथं थोडंसं विस्तृत बोलणार आहे. अध्यक्ष महोदय, या बिलाच्या उद्देशामध्ये मी वाचलं, बिलाच्या उद्देशामध्ये असं लिहिलेलं आहे की मोठ्या संख्येतील नगर परिषदांच्या व नगर पंचायतींच्या निवडणुका नियोजित आहेत आणि नजीकच्या काळात होण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीचा आढावा घेतल्यानंतर नगर परिषदांचे व नगर पंचायतींचे आणि उक्त पीठासीन प्राधिकरणांच्या पदाचे कामकाज सुरळीत चालवण्याच्या दृष्टीने उक्त अधिनियमांच्या तरतुदीमध्ये सुयोग्य सुधारणा करणे इष्ट वाटते. या बिलाचा उद्देश आहे की नगरपालिकेचं कामकाज चांगलं चालावं, अजून सुनियोजित चालावं, याकरता ह्या बिलाचा उद्देश या ठिकाणी दाखवलेला आहे. आणि मला खरं कळत नाही की नगराध्यक्ष जनतेतून निवडून आला काय आणि नगरसेवकामधून निवडून आला काय, नेमकं असं काय वेगळं होणार आहे की जेणेकरून नगरपालिकांचं कामकाज सुरळीतपणे आणखीन चालणार आहे. अध्यक्ष महोदय, राज्यातल्या जनतेच्या, विशेषतः शहरी भागामध्ये नगरपालिकांमध्ये राहणाऱ्या जनतेचं आजच्या या बिलाकडे खरं लक्ष आहे की या बिलामुळे नगरपालिकाच्या हद्दीमध्ये राहणाऱ्या नागरिकांना असं वाटतं की आमच्या जीवनमानामध्ये काय सुधारणा होतील का, नगरपालिकेचं कामकाज आणखीन सुरळीत चालून नेमकं काय आमूलाग्र बदल आमच्या जीवनामध्ये घडतील का, दैनंदिन जीवनामध्ये पाणी पुरवठा असेल, घनकचरा असेल, विद्युत पुरवठा, स्ट्रीट लाईट असेल, याच्यामध्ये काय नेमके आमूलाग्र बदल या बिलामध्ये घडतील याची खरं राज्यातल्या जनतेला उत्सुकता आहे. परंतु दुर्दैवानं अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी सांगू इच्छितो
2016ला जेव्हा मी जनतेमधनं नगराध्यक्ष झालो, तत्कालीन सरकारने 2018 साली साधारणपणे या विधेयकामध्ये या नगरपालिका अधिनियमामध्ये काही सुधारणा केल्या आणि अध्यक्ष महोदय, जनतेमधून निवडून आलेल्या नगराध्यक्षांचे अधिकार कमी करण्याचं बाबी 2018 सालामध्ये झालेल्या आहेत. काय बाबी होत्या अध्यक्ष महोदय? तत्पूर्वी जेव्हा लोकांमधून नगराध्यक्ष निवडून यायचा, त्याच्यामध्ये नगराध्यक्षाची कार्यकर्तव्य दिलेली होती. नगराध्यक्षाच्या कार्यकर्तव्य असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला